हॉटेल आहे. एवढंच नव्हे तर महसूल कायदे सिलिंग ऍक्ट आणि टेनन्सी लॉ मध्ये महाराष्ट्र शासनाचे ते सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. अनेक महाराष्ट्र शासनाच्या समित्या आहेत त्यांच्यामध्ये ते काम करीत आहेत. अशा या महान व्यक्तिमत्वाला ऐकण्याची संधी आपल्या सर्वांना आजच्या या क्लिपच्या चॅप्टर 3 निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. आदरणीय सर हे आज उत्तानी अकॅडमीमध्ये सर्वप्रथम आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे बार कौन्सिलचे अध्यक्ष आदरणीय अनिल सिंग साहेब हे पुष्पगुच्छ आणि मोमेंटो देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर मी आपला जास्त वेळ न घेता आदरणीय आवाडसरांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनपर भाषणाला सुरुवात करावी. मी खरं म्हणजे काल आपल्याकडे मला वाटतं चेअरमनच्या त्याच्यावर असेल किंवा आपल्या साईटवर एक ईमेल पाठवून ह्या नोट्स फॉरवर्ड केलेल्या आहेत. आयडिया अशी होती की ह्या सर्वांना कायमचा एक रेफरन्स हातात असावा. माझ्या लेक्चरला जरी गरज नसली तरी आपण जर पुरेशा कॉपीज तर आपल्या सर्वांना ही कॉपी मिळू शकेल की कुठले पॉइंट्स आपण कव्हर करतो. द टॉपिक विच हॅज बीन असाइन्ड टू मी फॉर टुडेज लेक्चर इज टायटल व्हेरिफिकेशन अँड रेलेवंट प्रूव्हिंग ऑफ द डॉक्युमेंट्स कन्सर्निंग टायटल्स. Before we proceed with the subject, let me tell you something about what can happen to a lawyer who doesn't take care in certification of title. And I have also brought for your ready reference a judgment of Justice Dhanuka, who fortunately was a member of Bar Council when we people were in the Bar Council, and then he had occasion to give this judgment. In one Bombay matter, where prices of the lands are sky high, in one case, a party came to a builder and gave a declaration that I have acquired title to immovable property by adverse possession. I am in possession for 50 years, this, that, whatsoever. And lawyer certified title. Ownership flat scheme launched. It went halfway. And thereafterwards it was found that there was possession of somebody else. And there was no case of adverse possession. Suit in the court. Upshot thereof against the lawyer, and that is the subject matter of this judgment. Now, High Court came to a conclusion that if a lawyer does not take sufficient care in certifying title properly, then he would be guilty not only of misconduct, exposing himself to these people's jurisdiction in Bar Council for disciplinary proceeding, but also liable for damages. There can be suit as if you have committed a tort and damages can be recovered from you. This being the proposition, though this is the most paying thing, when you become a senior lawyer, just give one dictation, one ownership flat scheme and lakhs of rupees fee, though that is there. Wherever there is greater gain, there is a greater risk also. And therefore, if you get sufficient expertise in that, then of course you need not worry for this.
in an assigned time. I will try to finish it. What will be the limit of time? No limit. Okay. So, because we will have to deal with some 30-40 acts, different acts. The proposition is that what are titles? If you ask me, are you owner of this wristwatch? Yes. Why? It is in my possession. If I am in Bombay and you ask me, are you owner of a house in Pune? Yes. Show it. Where is it? What is the title then? Titles are vestitive facts. Jurisprudence told you that titles are vestitive facts. And what is a vestitive fact? It is a legal relationship. Law says that you do have the right, you do have the title, therefore you have title. Title is a creation of law. It is an artificial creation of law. And therefore it is difficult to verify, difficult to find out, and so on. But normally as we find that title itself, or as in jurisprudence you were told ownership, in that you are necessarily dealing with as you were told, that ownership is not a single right. Ownership is a bundle of rights. And in this bundle of rights, title happens to be one right. Realization of that title is in possession. Another right. Then usufruct, taking income, taking benefits, using property, that is usufruct. Third right. And right to alienate, right to transfer, right to deal with the property. All these rights basically are to be tested in verification of title. Again, in possession you will find, we do have a proposition that possession may be possessio civilis or possessio naturalis. Possessio civilis is legal possession, possession at law. Possessio naturalis is real possession. So suppose that if I am owner of a immobile property and you trespass into that property. Today you are trespasser, but physical possession is with you. Possessio naturalis is with you. Legal possession is with me. Possessio civilis is with me. Now, when verification of title is to be made, as one of the risk I just pointed out there was, the another, since Mr. Patil on the way was telling me that you people are interested in knowing some practical things also. And I was telling him about a case. Marathi cha problem kiti lokana hai? Pudanga. Mata ek ardha mahina purvi, Pune madhe ek ashi case jhali. की 78 सालात खूप दुष्काळ पडला आमच्या पुण्याच्या शेजारच्या एका गावात उंडरी नावाच्या गावात आणि म्हणून जिल्हा परिषदेने तिथे इमर्जन्सी वर्क म्हणून एक पाझर तलाव बांधला एक्विजिशन ऍक्ट प्रमाणे सेक्शन 4, 6, 9, 16 सुद्धा झाला 11, 12 तर संपलंच पजेशन झालं पंचनामे झाले सगळं झालं परंतु जिल्हा परिषद असते त्यामुळे त्यांनी सातबाराला काही स्वतःचं नाव लावून घेतलं नाही जरी टँक बांधून झालात तरी सातबाराला त्याच लोकांची नावं शेतकऱ्यांची नावं राहिली बरं एक पाझर तलाव बांधायचे 15-18 एकर जमीन असते दरम्यानच्या काळात पाझर गेला तलाव गेला ते गाव कॉर्पोरेशनमध्ये आलं आजूबाजूला एवढी वस्ती वाढली की कॅचमेंट राहिलं नाही मग तो तलाव एवढासा झाला बाकीची जागा रिकामी पडून मग एक होतकरू वकील जे राजकारणात खूप आघाडीला आहेत त्यांच्या हे ध्यानात आलं की हे असं आहे मग त्या वकिलांनी
आपल्या वकील मुलाच्याच नावानं त्या मंडळींना गाठून शेतकऱ्यांना त्यांच्याकडनं खरेदीखत करून घेतलं, सेलनीट, रजिस्टर्ड सेलनीट. आणि मग हे खरेदीखत झाल्यानंतर जरी आता कॉर्पोरेशनमध्ये जागा आलेली होती तरीही आपल्याच पक्षाचा सरपंच आहे ही गोष्ट ध्यानात घेऊन टाउनशिपचा प्रकल्प त्याच्याकडनं मंजूर करून घेतला आणि बांधकाम सुरू झालं. 3 बिल्डिंगचं RCC झालं. ते संपल्यानंतर मग बुकिंग सुरू झालं. 225 फ्लॅटचं बुकिंग झालं. आणि ह्या स्टेजला ZB चा इंजिनियर दर वर्षाचं व्हेरिफिकेशन ऑफ प्रॉपर्टीज असतं, ते करण्यासाठी निघाला. 1 प्रॉपर्टी इज मिसिंग. किती? 17 एकर. मग आता ही कुठे गेली प्रॉपर्टी? बरं, तो एक छोटा टँक दिसला पण त्याच्यावरती त्या बिल्डरचं नाव होतं ते आमच्या वकिलांचं, आणि ते दाखवत होते की तुमच्यासाठी टँक बांधलाय, परचेसरला सांगत होते. मग शेवटी असं ध्यानात आलं की हीच आपली प्रॉपर्टी आहे. जिल्हा परिषदेनं दावा लावला, इंजेक्शन मागितलं, Order 39(1)(2) व्हॉट दिस पीपल वर टेलिंग यू. मग ते इंजेक्शन मागितल्यानंतर यांनी 7-12 उतारा दाखवला. 7-12 उतार्यामध्ये पीक पाहणीमध्ये तुमचं नाव आहे, पोझिशन तुमचं आहे, काय संबंध आहे ZP चा? इंजेक्शन रिफ्युज्ड. त्याच्याविरुद्ध अपील झालं, डिस्ट्रिक्ट कोर्टात अपील हिअरिंगला येतं. आणि जेव्हा आपण बघतोय की ऑफिसर्स नीट वागत नाहीत तेव्हाच एक ZP चा शिवो एवढा पेटून उठतो आमचा पुण्यातला. आणि त्या ग्रस्तानं पूर्वी कधी त्या यशदामध्ये माझं एक लेक्चर ऐकलेलं होतं, इथं ऑफिसरसाठी जे असतात. मग त्यानं हट्ट धरला अर्बन डेव्हलपमेंटच्या मिनिस्टरकडे आणि त्या सेक्रेटरीकडे की तुम्ही आव्हानं सांगा आर्ग्युमेंटला चला. तर मी म्हटलं येतो मी, पण मला तयारीला कोणी मदतीला माणसं? त्या सीओनं स्वतः 3 रात्री माझ्या ऑफिसमध्ये 11-12 वाजेपर्यंत बसून सर्व रेडी करून दिला. मग मी आर्ग्युमेंटला गेलो, आर्ग्युमेंट झाला. आर्ग्युमेंट झाल्यानंतर 2 दिवसांनी जजमेंट झाला ZP च्या बाजूनं. त्यानंतर 2 दिवसामध्ये ते सर्व डिमॉलिश झालं. आता 225 लोकांचे दावे काय होईल त्यांचं ते पुढे बघायचं. का पॉइंट होता ही सगळी स्टोरी सांगण्याच्या मागचा, की जर समजा तुमचं 7-12 नाव आहे, एंट्रीज आहेत, ताबा तुमचा आहे, मग कशामुळे त्या डिस्ट्रिक्ट जजनं जजमेंट त्या बाजूनं दिलं, ZP च्या बाजूनं? रिझन देअर फॉर वॉज दॅट वन ऑफ द रूल ऑफ लॉ इज नेमो दॅट कोड नॉन हॅबिट. One who does not have cannot give, or you cannot give better title than what you yourself have. If you have no title, you pass no title. But then what about seven toll extracts? Entries in seven toll extract are not source of title, they are evidence or effect of title. Ki entry hote अमुक गावात वारले अमुक तारखेला, त्यांना वारस अमुक आहेत म्हणून वारसाचे नावं दाखल, 7-12 एंट्री झाली. मग ही एंट्री झाली म्हणून तो मेला असं नाही, किंवा ही एंट्री झाली म्हणून हा वारस झाला असं नाही. त्याचा मृत्यू मेडिकल आहे, त्याचे वारस हिंदू लॉ प्रमाणे मॉडर्न लॉ प्रमाणे जे असतील ते आहेत, त्याची ही फक्त नोंद आहे, हा फक्त पुरावा आहे. आणि हा पुरावा असल्यामुळं आपण असं म्हणतो की एंट्रीज इन रेकॉर्ड ऑफ राईट आर नॉट सोर्स ऑफ राईट, दे आर इव्हिडन्स ऑफ राईट ऑर इफेक्ट ऑफ राईट. अँड हेन्स वेन एज अ लॉयर यू आर सर्चिंग टायटल, यू विल नो डाऊट स्टडी एंट्रीज इन रेकॉर्ड ऑफ राईट, बट दॅट विल नॉट बी सफिशियंट बाय इट सेल्फ. यू विल हॅव टू टेस्ट द व्हॅलिडिटी ऑफ एंट्रीज. अँड देअर फॉर नॉर्मली व्हॉट वी से दॅट वेन एव्हर यू आर व्हेरीफाईंग सर्टिफाईंग टायटल, at least for 35 years you have to take a search. Why 35 years? Because if, as this judgment says, adverse possession, if somebody is claiming adverse possession, it is 30 years period. Margin of 5 years. Amchi kutli gosht register zhalel document sudha
तलाट्याकडे पोहोचायला 2-3 वर्ष लागतात. त्यामुळे एक मार्जिन ऑफ एरर धरून 4-5 वर्ष आपण धरली आणि अशी 35 इयर्स. देअरफॉर व्हेन यू टेक सर्च, इन दॅट सर्च सर्टन थिंग्स आर टू बी सीन. व्हॉट सर्च इज टू बी टेकन, व्हॉट थिंग्स आर टू बी सीन. दो रिक्वायरमेंट ऑफ 30 इयर्स कॅन बी पॉसिबल, अ सेफ मार्जिन सो दॅट लॉयर कॅन से दॅट आय हॅव डन माय ड्युटी प्रॉपरली. 35 इयर्स, 35 इयर्स सर्च टू बी टेकन व्हेअर. नाव हिअर आर टू थिंग्स. असं ग्रेट धरा की तुमचा जो क्लायंट आहे किंवा त्याचा जो व्हेंडर आहे ती एक कंपनी आहे. आता त्या कंपनीचं रजिस्ट्रेशन नीट झालं की नाही हे सुद्धा बघायला पाहिजे. त्या कंपनीचं रजिस्टर्ड ऑफिस कुठे आहे, त्याचे ऑथोराइज पर्सन्स कोण आहेत हे सुद्धा बघायला पाहिजे. मग तो देखील सर्च आला. सो सर्च ऑफ द पर्सन ॲज वेल ॲज सर्च ऑफ द प्रॉपर्टी, बोथ विल हॅव टू बी टेकन. मग असा कंपनीचं जसं आपण सर्च म्हटलं की कंपनी ऑफिसमध्ये जाऊन सर्च करा की वेदर कंपनी इज रजिस्टर्ड, वेदर प्रायव्हेट कंपनी, पब्लिक कंपनी, वेदर द प्रेझेंट पर्सन्स आर डायरेक्टर्स आर नॉट, विल बी वन सर्च. दुसरा असाच पर्सनचा सर्च, आय सेड सर्च इज ऑफ टू टाईप्स, पर्सन्स अँड प्रॉपर्टी. नाव अनदर सर्च इन पर्सन्स इज, काल आमच्याकडे पुण्यात केस झाली, वाचली असेल तुम्ही, एका माणसाला त्याचाच मृत्यूचा उतारा दाखवला कोणीतरी नेऊन अँड दे सक्सिडेड, त्या शॉकने तो माणूस गेला. परंतु आणि हा उद्योग करणाऱ्यांचा उद्देश प्रॉपर्टी पळवण्याचाच होता. मात्र आपण असं बघतो की प्रॉपर्टी इज नेव्हर इन अबेयन्स, वेस्टिंग इज नेव्हर इन अबेयन्स, प्रॉपर्टी वेस्ट्स ऑलवेज इन समबडी. देअरफॉर सपोज दॅट अमुक अमुक मयत नोंद झाली 1 महिन्याने, मग मयत झाला त्या दिवशीपासून 1 महिन्यापर्यंत ओनर कोण होता, हो मेलेला माणूस होता काय, मग कोण. म्हणून एक रूल, वकील म्हणून आपण एक रूल ध्यानात ठेवायचा, काय की माणूस मेला की त्याची बॉडी डिस्पोज ऑफ करण्याच्या अगोदर प्रॉपर्टी डिस्पोज ऑफ होते, नोंद कधी होऊ देते किंवा न होऊ देते. म्हणून त्याचे जे वारस असतील कायद्याप्रमाणे, हिंदू लॉ, मॉडर्न लॉ, व्हॉट्स एव्हर द लॉ ही इज, अकॉर्डिंगली वी विल डिसाइड. The very moment, the moment he dies, property vests in the heirs in specific proportions whatever their loss is. मग तो मुलगा मुलगी त्यांच्या राईट्स वगैरे सगळं काही त्या क्षणाला ठरलं. उद्या डिस्प्यूट झाला आणि जजच्या समोर डिस्प्यूट गेला तर जजेस कुठला पॉईंट ठरवतील, तो त्या क्षणाला कोण कोण होते आणि त्याप्रमाणे तो राईट ठरवायला लागेल. प्रॉपर्टी इज नेव्हर इन अबेयन्स, वेस्टिंग इज नेव्हर इन अबेयन्स. हा एक परिणाम झाला. मग हे शोधत असताना दुसरी गोष्ट अशी बघावी लागेल, जसं आपण मगाशी म्हटलं की सर्च मध्ये बघितलं पाहिजे कंपनी कोण आहे काय, इथे देखील काही प्रश्न असे येतात. हु इज वेंडर. समजा प्रॉपर्टीला नाव लावलं एक्स वाय झेडच आणि तो एक्स वाय झेड वेदर इट इज हिज पर्सनल प्रॉपर्टी ऑर वेदर इज समबडीज गार्डियन ऑर वेदर इज समबडीज अटर्नी, म्हणजेच त्याची स्वतःची कॅपॅसिटी आहे की रिप्रेझेंटेटिव्ह कॅपॅसिटी आहे हेही शोधावं लागेल. आणि म्हणून मग व्हेंडर बघत असताना समजा हिंदू जॉईंट फॅमिली आहे आणि हिंदू जॉईंट फॅमिलीतला करता आणि तुम्ही डॉक्युमेंटमध्ये लिहून टाकता की आमच्या कुटुंबाच्या सोयीसाठी, कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी गरज असल्यामुळे प्रॉपर्टी विकणं गरजेचं आहे, कुटुंबाच्या फायद्याचं आहे आणि म्हणून विकत आहे, हे कशासाठी लिहायचं असतं, सो दॅट द कर्ता विल हॅव अथॉरिटी टू सेल अलिनेट, अदरवाइज कर्ता डज नॉट हॅव अथॉरिटी. मग ही कर्ता जेव्हा अथॉरिटी वापरतो ही मायनरची सुद्धा वापरत असतो. आता बहिणींची सुद्धा वापरेल, त्यांनाही आपण कोपार्शन केलेलं. आता मग हे होत असताना त्याची कॅपॅसिटी केव्हा आहे त्या दृष्टीनं तुमच्या समोर इव्हिडन्स आलाय की नाही, तुम्ही जेव्हा सर्च घ्याल तेव्हा हे सुद्धा बघाल की तुमचा ऑब्जेक्ट ऑफ सेल काय दाखवलं जातं आणि मग हा कसा शोधायचा.
मग ते शोधत शोधत तुम्ही सर्च घेतला पाहिजे. मग आता आम्ही काय करतो, साधारणपणे आम्ही आपला, मला वाटतं यांच्या ऑफिसमध्ये त्याची सोय आहे की एक लिस्टच केलेली आहे आणि मग ज्युनियर्सला ती लिस्ट द्यायची. बरं, ते काम साधारणपणे पहिल्या 2-3 वर्षात असतं, कारण त्यावेळेस तिथे सुद्धा फार अवघड आहे. समजा आता आम्ही लोक गेलो तर ती मंडळी 2 मिनिटात हुसकून लावतील तिथून, रजिस्टरच नाही, सापडतच नाही, बघा तुम्हाला सापडलं तर वगैरे. त्या यंग एजमध्ये तेवढी ॲडजस्टमेंट असते आणि ते होऊन जातं. 35 वर्षाचे रजिस्टर शोधायचं सोपं नाही, शोधले पाहिजेत. बरं, हे शोधत असताना नेहमी एक ध्यानात घ्यायचं की आता जरी त्या नोट्स अजून रेडी नसतील तरीसुद्धा माझ्याजवळच्या याच्यात मी आपल्याला समजा एक 7-12 उतारा असतो. ह्या 7-12 उताऱ्यामध्ये तुम्हाला जेव्हा 7-12 म्हणतात की नाही, ते आपलं फार सोयीसाठी म्हणतो आपण, पण तो असतो 7 7 अ आणि 12. किंवा तलाट्याकडे जे रेकॉर्ड असतं ना, त्याला व्हिलेज फॉर्म्स म्हणतात. व्हिलेज फॉर्म 1, व्हिलेज फॉर्म 2, व्हिलेज फॉर्म 3, व्हिलेज फॉर्म 7, व्हिलेज फॉर्म 12 एटसेट्रा. तर याच्यामध्ये जर तुम्ही तलाट्याच्या ऑफिसमध्ये गेला आणि त्याला सांगितलं अरे बाबा मला हा 7-12 दाखव, तो म्हणणार माझ्याकडे एक नाही. मग ही वेगवेगळे रजिस्टर आहेत, 7 वेगळं 7 वेगळं 12. तुमच्या सोयीसाठी आम्ही एक उतारा करून दिला आहे. म्हणजे हा जो तुम्ही 7-12 म्हणता हा ओरिजिनल मधला 7-12 नाही. किंवा थोडक्यात, आमच्या एखाद्या हट्टी जज समोर मगाशी तुम्ही जो प्रॉब्लेम काढला, असा प्रश्न आला की मी 7-12 उतारा दाखल केला माझ्या क्लायंट, तुम्ही वकील आहात, तुम्ही काय म्हणणार की बाबा रे हा उतारा तू आणला ना? हो. कुठून आणला? तलाट्याकडून. हे खालचा शिक्का तलाट्याचा आहे? हो. दाखल करतो? हो. प्रूविंग डॉक्युमेंट, दिस इज कॉल्ड प्रूविंग डॉक्युमेंट. मग हे रेकॉर्डला आलं आणि समजा तो जज नवीनच आहे, तो ओरडला की हा तर उतारा आहे, व्हेरी द ओरिजिनल, अवर रूल इज बेस्ट इव्हिडन्स रूल, सेकंडरी विल नॉट डू, वेन प्रायमरी इज अवेलेबल सेकंडरी विल नॉट डू. मग तलाट्यालाच उचलून आणायला लागेल आणि त्याचं सगळं ऑफिस इथं आलं तर परत किती दिवसांनी जाईल, तिथं काय होईल? आणि म्हणून मग दुसरी एक प्रोव्हिजन इव्हिडन्स ऍक्ट मध्ये आहे, हाउएव्हर व्हेन मॅटर्स आर अ पब्लिक रेकॉर्ड द सर्टिफाईड अँड ऑथेंटिकेटेड कॉपीज विल डू. मग तुम्ही त्या जजला सांगणार असं नाही साहेब, ओरिजिनल आणायला पाहिजे पण पब्लिक रेकॉर्ड आहे म्हणून कॉपी चालते आणि सर्टिफाईड कॉपी आहे. मग ही कॉपी वाचायला घेतली जाते. ही वाचायला घेतली जात असताना काय केलं जातं की इथला जो 12 असतो, 7 असतो, त्या 7 मध्ये लँडचं डिस्क्रिप्शन असतं की एरिया किती आहे, 10 एकर किंवा त्याचे 4 हेक्टर. मग ह्या 10 एकरात सुद्धा लावणी लायक क्षेत्र एवढं, पड इतकं, जे लावणी लायक नाही ते दाखवलेलं असतं, टोटल दिलेले असते. आणि मधला जो भाग आहे तिथे धारक ऑक्युपंट त्याचं नाव असतं. हा इकडचा जो पुढचा भाग येतो तो 7 अ आहे, दोज आर लायबिलिटीज, त्या जमिनीवरती बोजा असेल. अरे वा, गुड, फास्ट मशीनरी तुमची. वी मस्ट कॉम्प्लिमेंट ऑल्सो नो. मी बघतो मग आता इथे हा जो 7 असतो, ह्या 7 मध्ये लँडचं डिस्क्रिप्शन असतं, किती एरिया काय, वापरण्यासारखा किती, न वापरण्यासारखा किती, आणि धारकाचं नाव असतं. धारक काय प्रकारे हो, आता आम्हाला ज्युरिस्प्रुडन्स मध्ये ओनरशिप शिकवत होता आणि आता लगेच धारक किंवा होल्डर म्हणता, वाय? देर इज अ रिझन फॉर दिस. आपल्या थिंकिंगमध्ये एक डायकोटॉमी असते. व्हॉट इज इंडिया? द होल टेरिटरी ऑफ इंडिया इज विथ द सॉवरिन ऑथॉरिटी ऑफ इंडिया. मग सर्व नंबर 10 माझा कसा काय? इफ इट इज पार्ट अँड पार्सल ऑफ इंडिया, देअर फॉर ऑलवेज सुप्रीम टायटल इज विथ द स्टेट. समजा एखादा माणूस बेवारस गेला आणि कुणीच वारस नाही आणि त्या गावामध्ये खोटे वारसही नाहीत, आता जमिनीचं काय होईल?
estate. In jurisprudence, you were told another thing, estate. Property will go to the state. What was that? And tala apan forfeit nahi matla, estate matla. Reason is there. Because always superior title of state is there. आणि म्हणून इतर वेळेस जरी आम्ही बढाई मारली की आम्ही ओनर आहोत तरी रेव्हेन्यू कोडमध्ये म्हणजे स्टेटनं काय केलं बघा एमएलआरसी खाली महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 की संपूर्ण राज्याचे जी काही लँड टेरिटरी आहे त्या टेरिटरीचे तुकडे केले जेवढी स्टेटला पाहिजे डोंगर म्हणून पाहिजे नदी म्हणून पाहिजे गावठाण म्हणून पाहिजे ती बाजूला ठेवली आणि बाकीची जमीन अहो स्टेट स्टेट म्हणजे काय हो तुम्ही आम्हीच ना नागरिकच ना म्हणजे स्टेटने एन्जॉय करायची शेवटी नागरिकांनीच एन्जॉय केली पाहिजे आणि म्हणून स्टेटनं काय केलं की त्या स्टेटच्या संपूर्ण एरियाचे तुकडे केले त्या तुकड्यांना रेकॉर्डमध्ये आयडेंटिटी दिली सर्वे नंबर वन सर्वे नंबर टू गट नंबर वन गट नंबर टू वगैरे आणि ही आयडेंटिटी देऊन ही तुम्हाला जमीन कसायला दिली जसा मी माझ्या भाडेकरूला देतो अशी तुम्हाला दिली फक्त फरक हा की तुम्ही राज्याचे भाडेकरू आणि म्हणून शेत सारा हे भाडं त्या जमिनीचा जो तुम्ही शेतसारा भरत असताना समजा शेतसारा थकवला तर काय होतं लँड इज फॉरफिटेड टेकन बॅक बाय द स्टेट देअरफॉर इव्हन इफ इन नॉर्म ऑर्डिनरी ज्युरिस्प्रुडन्स वी कॉल समबडी टू बी ओनर इन रेव्हेन्यू कोड यू आर नेव्हर डिस्क्राईब्ड एज ओनर यू आर डिस्क्राईब्ड एज होल्डर ऑर ऑक्युपंट आणि मग रेव्हेन्यू कोडमध्ये ऑक्युपंटच्या तीन डेफिनेशन तुम्हाला दिल्यात ऑक्युपंट क्लास वन ऑक्युपंट क्लास टू ऑक्युपंट क्लास थ्री मग क्लास वन मधला जो ऑक्युपंट असतो ती हेरिटेबल ट्रान्सफरेबल परमनंट दुसरा जो असतो हेरिटेबल असेल पण ट्रान्सफरेबल नसेल आणि तिसरा जो असतो फक्त लेसी गव्हर्नमेंट लेसीज हे झाले ऑक्युपंट मग ऑक्युपंटला आपण धारक म्हणतो त्याचं नाव इथे येईल मध्ये आणि हा पुढचा जो सात अ आहे याच्यामध्ये अमुक बँकेचं कर्ज अमुक रस्त्याचा राईट आहे सो एनकम्बरन्सेस इन अदर राईट्स कॉलम व्हॉट वी कॉल द अदर राईट्स आर एनकम्बरन्सेस ऑन द लँड आर ऑल्सो रेकॉर्डेड हे झालं रेकॉर्ड ऑफ राईट आता खालचा जो पार्ट असतो ना प्रॅक्टिकली आपल्याकडे असं म्हटलं जातं बघा रेगेच्या वर का खाली ही मधली रेग जी आहे ना ती तशी महत्वाची असते रेगेच्या खाली जी आहे याला पीक पाहणी असा शब्द आहे प्रॅक्टिकली पीक पाणी असंच म्हटलं जातं पण ती पीक पाहणी आहे याचा अर्थ काय रेव्हेन्यू कोडच्या रुल्स प्रमाणे प्रत्येक वर्षाच्या प्रत्येक सीझन म्हणजे खरीप आणि रब्बी प्रत्येक सीझनमध्ये तलाठ्यानं कोतवाला बरोबर घ्यायचं आणि मग निघायचं हां हा सर्व नंबर 10 काय केलं इथे ज्वारी एवढी आहे गहू एवढा आहे अमुक एवढा आहे लिहून टाकलं नॉर्मली काय होतं चावडी तलाठी असतो आणि तिथूनच विचारतो यानं काय केलं रे हे एवढा अमुक आहे असे नका पण ती पीक पाहणी इथं लावली जाते मग इथे जेव्हा ती लावली जाते तेव्हा कोण कसतो अमुक वर्षामध्ये ते लिहिलेलं असतं समजा एखादा टेनंट असेल तर मग त्याच्या कुठल्या टर्म्स आहेत तो कॅश देतोय की क्राफ्ट शेअर देतोय हे लिहिलं जातं आणि पुढे सगळ्यात मोठा जो तलाठ्याचं कर्तृत्व असतं ते हे इथं असतं बघा मोड नावाचा प्रकार असतो रीत म्हणजे तो कसतो ते कोणत्या कॅपॅसिटीमध्ये ओनर कसत असेल वन आणि समजा त्यानं वनच्या ऐवजी तीन लिहून टाकला तर कदाचित 22 वर्ष कोर्टामध्ये आणि मग तुमच्या आमच्यासाठी सगळी सोय का टेनंट बरं सध्या जगात जन्माला आलंच भारतामध्ये तर टेनंट व्हावं म्हणजे पाहिजे ते करता येतं जे जे देखील बांधून जातात त्यांचा विचारायचा नाईलाज असतो कळत असतं काय चाललंय आणि तरी सुद्धा मुंबईत सुद्धा 3 रुपये भाड्यानं राहणारे लोक आहेत दररोज आलेल्या पेपरला 10 रुपये देतात परंतु भाडं असतं 3 रुपये आणि लँडमध्ये ते विचारूच नका टेनंट 15 किंवा 20 रुपयामध्ये ओनर होतो जमिनीचा 32G एकदा लागला की ओनर होतो आणि ते सुद्धा 15-20 वर्षात फेडतो हे असल्यामुळं भांडणं वाईट होतात कारण लुबाडणूकच होते मग ह्या एंट्रीला फार महत्व असतं ती त्या त्या वर्षात बघितली गेली पाहिजे हे महत्वाचं आहे
अशी बघावी लागते. त्याचप्रमाणे पिकं जी लिहिली जातात, इथं समजा मी आता तुमच्या सोयीसाठी लिहिलं शुगर कॅन 2 acres, व्हीट 2 acres, पॅडी 0.10, वेल 5 गुंठाज वगैरे. आता शुगर कॅन म्हटलं की पाटाचं पाणी आहे का किंवा ब्लॉक आहे का, असलं तर 43A लागेल, वेगळे कॉन्सिक्वेन्सेस होतील. ह्यासाठी कुठल्या टाईपची पिकं लावली तर कशी लावली हे सुद्धा बघावं लागतं. नुसतीच विहीर लिहिली ठीक आहे, परंतु ही विहीर इरिगेबल कमांडमध्ये आहे का? इरिगेबल कमांडमध्ये असेल तर वेगळ्या रिस्ट्रिक्शन येतील. म्हणजेच मग वकिलाला इथं एवढं बघितल्याबरोबर हे सगळे प्रश्न विचारता आले पाहिजे. आणि क्लायंटला तुझं एक ॲफिडेव्हिट घाल की बाजूने पाट जात नाही, इरिगेबल कमांडमध्ये वेल नाही, ऊस आहे हा माझा खाजगी आहे, ब्लॉक वगैरे नाही वगैरे वगैरे. अदरवाईज लागणारे कायदे बदलत राहत असतात, असं बघावं लागतं. एक दुसरा महत्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट कसं प्रूव्ह करतात हे बघता नाही, आणि सर्चमध्ये देखील एक असा येईल की हे वरचं जे आहे 7 आणि 7 अ हे रेकॉर्ड ऑफ राईट आहे, खालचं नाही, त्याला प्रिझम्प्टिव्ह व्हॅल्यू नाही, कारण तलाठ्याचं कर्तृत्व आहे. आणि वरचं तलाठ्याचं कर्तृत्व नाही, मग कुणाचं? आणि मग इथे एक महत्वाची गोष्ट देऊन टाका, जमतील तेवढ्या लोकांना देऊन टाका. पण रेकॉर्ड ऑफ राईट म्हणत नाही का? एंट्री तलाठ्याने केली म्हणून. आणि वरच्या तलाठी करत नाही काय? नाही. वरती ज्या एंट्रीज होतात याच्यामध्ये ज्याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कम ज्युडिशियल क्वासाय ज्युडिशियल टाईप एन्क्वायरी होते, किंवा इथे तो तहसीलदार, त्याचा एखादा असिस्टंट, किंवा ज्याला आपण टेनन्सी अवल कारकून असं म्हणतो, यांच्यापैकी कोणासमोर तरी ही केस जाते. आणि ही केस गेली, आता समजा तुम्हाला उदाहरण दाखल मी इथे असं म्हटलंय की ऑक्युपंट ABC, मग ABC ला कंस टाकला बघा, गोल केला. का केला? कारण शोधायचं आहे. हो, त्याच्या खाली दुसरा एक गोल आहे 587. आणि मग खाली आला EFG, म्हणजे 587 नंबरची एक म्युटेशन एंट्री झालेली आहे नोंद. त्या नोंदीला मामलेदारानं अवल कारकुनानं वगैरे मंजुरी दिलेली आहे. मंजुरीच्या पूर्वी ड्राफ्ट एंट्री झालेली आहे. ड्राफ्ट एंट्री मान्य नसेल तर तुम्हाला तक्रार करायचा वाव होता. त्या तक्रारीची चौकशी झालेली आहे, गरज तर पुरावा झालेला आहे, आणि मग हे नवीन नाव आलेलं आहे. मग आता समजा 587 काय होतं, मग आपण काय म्हणायचं? हे सगळे नंबर काढायचे आणि आपण स्वतः करा, नाही तर क्लायंटला सांगा की मला एवढे नोंदीचे उतारे आणून दे, 587 उतारा मला पाहिजे. तो उतारा तुमच्या समोर आला की मग तो आहे बघा वरती, तो वर आला. मग तिथे तो कसा 6D जो फॉर्म असतो, विलेज एक्स तालुका वाय नंबर ऑफ म्युटेशन, ही पहिला जो असतो नोंदीचा क्रमांक 587, मग नेचर ऑफ द राईट्स अक्वायर्ड, आणि इथं सापडतो तुम्हाला कारण. मग इथं काय म्हटलं? डेट, ज्या दिवशी नोंद केली ती तारीख 5/7/2010, होल्डर ABC डाईड ऑन 2/3/2010 ऍट विलेज एक्स अँड इज सर्वाइव्ह बाय हिज हेअर्स सन EFG अँड डॉटर IJK. EFG अँड IJK गेव अन ऍप्लिकेशन टू एंटर द नेम ऑफ EFG अलोन, हेन्स एंटर्ड हिज नेम अकॉर्डिंगली. बहिणी सध्या जे आपल्याकडे करतात ना इलाजानं, की माझा हक्क सोडून दिला, भावाचं एकट्याचं नाव लावावं आणि म्हणून त्याचं नाव लावलं. हे इथं लिहिलं कन्सर्न ब्लॉक नंबर 50/2, आणि मग पुढे तो सर्टिफाय झाली नोंद. म्हणजे अगोदर नोंद घेतली TAK नं, ती मामलेदाराकडे गेली सर्टिफिकेशनला, त्याने एकदा माइंड अप्लाय केलं अँड देन नोटीस सर्व्ह ऑन सो अँड सो डेट, तलाठ्याने नोटीस सर्व्ह करून पाठवली, सर्टिफाईड ऑन सो अँड सो डेट, मग तो CO किंवा TAK वगैरे. हे तुमच्या समोर आलं, सफिशियंट झालं का? त्यातल्या त्यात लेडी लॉयर्स करता, जर तुम्हाला एक राईट दिलेला आहे आणि तो राईट व्हेस्ट झालाय तुमच्यामध्ये वारस म्हणून,
तर अर्ज दिला एकट्याचं नाव लावावं आणि आमचं नाव नसावं हे पुरेसं आहे का? यानं तो राईट जाईल का? आणि मग जाणार नसेल तर तुम्ही म्हणणार एवढं पुरेसं नाही, मग ह्या डॉक्युमेंटला सहीला ती मुलगी सुद्धा लागेल, अदरवाईज दिस इज नॉट पॉसिबल. सो इन युअर टायटल सर्टिफिकेशन यू विल हॅव टू स्टेट दॅट दो अपेरंटली इट अपियर्स दॅट ईएफजीज नेम अलोन इज एंटर्ड, दॅट इज नॉट सफिशियंट बिकॉज डॉटर ऑल्सो वॉज अ क्लास वन हेअर, प्रॉपर्टी हॅड वेस्टेड इन हर, अँड इफ इट हॅड वेस्टेड इन हर इट कुड नॉट बी डायवेस्टेड बाय मेअर ऍप्लिकेशन, अँड देअर फॉर सम इन्स्ट्रुमेंट इज नेसेसरी, आयदर शी शुड गिव्ह अन इन्स्ट्रुमेंट इन फेवर ऑफ ब्रदर सरेंडरिंग हर राईट्स, ऑर शी शुड बी अ पार्टी टू द प्रेझेंट डॉक्युमेंट ॲज कन्सेंटिंग पार्टी ऑर वेंडर, दिस इज नेसेसरी. किंवा दुसरी गोष्ट, फक्त हे बघितलंय आणि माझं समाधान झालंय असं नाही, इथे आपण शंकासूर म्हणून बसायचंय, प्रत्येक गोष्ट टेस्ट करून घ्यायची, आपल्याला शंका आल्या पाहिजेत हे का गृहित धरायचं आणि का नाही गृहित धरायचं. अशा पद्धतीने आपण जेव्हा बघत निघतो, समजा आता इथं अदर राईट्स कॉलम बघा 7-12 मधला खालचा, त्या अदर राईट्स कॉलम मध्ये विलेज एक्स तालुका वाय अदर राईट्स एक्स मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी, मग त्याचा म्युटेशन एंट्री क्रमांक 620 आला, ती एंट्री बघा. मग समजा ह्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला तुम्ही जमीन मॉर्गेज केली असली तर त्याचं नेचर काय? मग तीन प्रकारचे लोन असतात बघा, एक पिकावरचं लोन म्हणजे क्रॉप लोन्स, मग क्रॉप लोन मध्ये दो देर इज अ चार्ज ऑन द क्रॉप, देर इज नो चार्ज ऑन द लँड, कॉर्पस ऑफ द प्रॉपर्टी इज नॉट चार्ज, देअर फॉर युअर जॉब इज इझियर. परंतु दुसरा जो प्रकार आहे लँड मॉर्गेज बँका वगैरे, त्याच्यामध्ये लँड मॉर्गेज झालेली असते. मग हा मॉर्गेज आहे का? मॉर्गेज जर असेल तर राईट टू सेल दिलेला आहे का? राईट टू सेल जर दिला असेल तर मग त्यांचं नो ऑब्जेक्शन असल्याशिवाय तुमचा सेल होणार नाही, किंवा ते क्लिअर केल्याशिवाय सेल होणार नाही, हे तुम्हाला टायटल सर्टिफिकेशन मध्ये द्यावं लागेल. आणि हे जर दिलं नाही तर धनुका येतात मग की डॅमेजेस दिली पाहिजेत, म्हणून ती काळजी घ्यायला हवी. त्याच्यानंतर हा जसा 7-12 आपण बघतो आणि ह्या एंट्रीज प्रमाणे चालतो, त्याचबरोबर टायटल व्हेरिफिकेशन जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला बाकीच्या काही गोष्टी येतात. एक गोष्ट अशी येते की समजा पुष्कळदा 7-12 एंट्री अशी असते की आपसात वाटप झाल्यामुळे, मग तुम्ही 7-12 एंट्री शोधत असताना किंवा टायटल शोधत असताना आपण असं म्हटलं की यू विल टेक अ सर्च इन द ऑफिसेस ऑफ द रजिस्ट्रार फॉर अ पिरियड ऑफ 35 years अँड फाइंड आउट ऑल द एंट्रीज देअर, ट्रू. मग एकदा एंट्रीची यादी करायची, समजा सेल डीट सापडलं की अमुक अमुक तारखेला असं असं सेल डीट झालं, ते सापडलं की पुढची गोष्ट खरी सुरू होते वकिलाची, हे तर ज्युनियर वकिलाचं किंवा कारकुनाचं काम झालं फक्त शोधून आणणे. ईच डिव्होल्युशन वेदर इट वॉज व्हॅलिड ऑर नॉट, दॅट इज टेस्टिंग ऑफ टायटल. फर्स्ट यू जस्ट सर्च द टायटल अँड देन सो सर्च इज ट्रेसिंग अँड देन टेस्टिंग. फर्स्ट सर्च की 35 वर्षापूर्वी कोण ओनर होता आणि तिथपासून आजपर्यंत हे टायटल कसं आलं याची एक कंटिन्युटी लिंक आपण तयार केली, अँड देन टेस्टिंग ईच डिव्होल्युशन वेदर इट वॉज व्हॅलिड. जसं आपण मगाशी बघितलं की बहिणीनं अर्ज दिला फक्त भावाचं नाव लावा म्हणून फक्त भावाचं नाव लावलं, नॉट सफिशियंट. अशा पद्धतीनं प्रत्येक सेल व्हॅलिड अँड प्रॉपर आहे की नाही कायद्याप्रमाणे हे बघत आलं पाहिजे, याला आपण म्हणतो टेस्टिंग ऑफ द टायटल. मग हे प्रत्येक डिव्होल्युशन टेस्ट करायचं. ह्या डिव्होल्युशन्समध्ये रजिस्टर्ड डिव्होल्युशन असतील तर ठीक आहे हो, पण आपल्याकडे अनरजिस्टर्ड डिव्होल्युशन सुद्धा असतात. आणि आजही हिंदू लॉ प्रमाणे पर्टिक्युलरली भाऊ बसले, आपसात वाटप झालं आणि मग तलाट्याकडे अर्ज दिला जातो की अमुक दिवशी आम्ही बसलो आमचं आपसात असं वाटप झालं, काही ठिकाणी तोंडी वाटप झाल्यावरून नोंद असं सुद्धा तुमच्या समोर येतं बघायला. आणि मग वकिलाची जबाबदारी सुरू होती, तोंडी म्हणजे काय आणि कुणाकुणाच्या तोंडी, मग हे बघण्यासाठी
हे बघण्यासाठी मग असं बघावं लागतं की वाटप करणारे कोण कोण होते. वेदर ऑल द पार्टीज हॅव्हिंग टायटल इन द प्रॉपर्टी वेअर पार्टीज टू द पार्टीशन आर नॉट, वन. वेदर देअर शेअर्स वेअर प्रॉपरली वर्कड आउट आर नॉट, टू. वेदर एव्हरीबडी वॉज गिवन इक्विटेबल शेअर आर नॉट, थ्री. अँड वेदर दिस पीपल हॅड लिगल राईट टू क्लेम पार्टीशन आर नॉट. समजा त्याच्यात एखाद्याचं कोपार्टनर मायनर आहे, मग मायनर कोपार्टनर प्रॉपर्टी रिप्रेझेंट झाला होता की नाही. म्हणजेच मग वाटप करत असताना वेदर पार्टीज वेअर कॉम्पिटंट आर नॉट हा गडबडीत मी वापरलेला शब्द आता किती बदलायला लागला की तो कोपार्टनर म्हणून समजा त्याचा मुलगा असेल तर उद्या तो मुलगा 10 वर्षाने म्हणेल की माझ्या वडिलांनी केलेला व्यवहार चुकीचा होता, इट वॉज नॉट इन द इंटरेस्ट ऑफ द फॅमिली. जिथं आहे तिथं ठीक आहे, जिथं रजिस्ट्रेशन नाही तिथे 7-12 एंट्रीज ह्या सगळ्या बघितल्या, 6 ड वगैरे. मग एवढं होऊ नये समजा काही शिल्लक राहत असेल किंवा राहिलं की नाही आपल्याला कळत नाही, म्हणून मग आम्ही काय करतो की जेवढ्या शंका आहेत तेवढ्यांचं एक ऍफिडेव्हिट करायचं, वन डिक्लेरेशन, अँड दॅट डिक्लेरेशन ऑन ओथ युअर क्लायंट साइन्स दीज आर द फॅक्ट्स अँड द होल थिंग हॅपन धिस वे, आय नो धिस इज माय पर्सनल इन्फॉर्मेशन वगैरे. बरं नुसतंच आपण काहीतरी डिक्लेरेशन लिहिलं आणि केलं एवढ्यानं चालत नाही. इव्हिडन्स ऍक्ट असं म्हणतो की माय डिक्लेरेशन इज व्हॅलिड ओनली वेन इट स्टेट दॅट इट इज माय इन्फॉर्मेशन, इट इज माय नॉलेज. म्हणजे पुष्कळदा मी अशी डिक्लेरेशन बघतो की तुमचं जे सर्टिफिकेट आहे हेच तुम्ही डिक्लेरेशन खाली घालता, एवढं पुरेसं नाही. यू ट्रेस्ट टायटल, सेकंड यू टेस्टेड एव्हरी डिव्होल्युशन वेदर प्रॉपर आर नॉट, वेदर ट्रान्सफर आर हॅड कॅपॅसिटी, ट्रान्सफर हॅड कॅपॅसिटी. आता एक दुसरा ऍस्पेक्ट आला की ट्रान्सफरची कॅपॅसिटी काय असते आणि ट्रान्सफरची कॅपॅसिटी काय असते. कॅपॅसिटी टू ट्रान्सफर, राईट टू ट्रान्सफर इज वन थिंग अँड कॅपॅसिटी टू रिसीव्ह आर होल्ड इज अनदर थिंग. मग कॅपॅसिटी टू होल्ड हा काय प्रकार येईल आणि याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. एक वाईट गोष्ट गेली, तुमच्या डोक्याचा ताप कमी झाला, आम्हाला त्यात खूप चांगले पैसे मिळाले, ह्या जयंतरावलाही मिळाले. ULC नावाचा एक ऍक्ट होता, अर्बन लँड सेलिंग, की ज्या ऍक्टनं व्हेरी मेनी टाइम्स लॉज आर काउंटर प्रोडक्टिव्ह ऑफ द ऑब्जेक्ट्स अँड दिस वॉज वन ऑफ दोज ऍक्ट्स. पण बाकीचे सिलिंग शिल्लक आहेत, यू कॅन कॉन्सन्ट्रेट ऑन दॅट. मग आता आजही समजा शेतीची जमीन विकताय किंवा घेताय, एकूण तुमच्याकडे किती जमीन आहे हो? जर तुमच्याकडे सिलिंग पेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला विकायचा राईट नाही आहे, परमिशन आणा. आणि जरी तुम्हाला विकायचा राईट असेल, घेणाऱ्याकडे ही जमीन दिल्यानंतर जर सिलिंग पेक्षा जास्त जमीन होणार असेल तरी सेल डीड व्हॅलिड होणार नाही. मग कोणतं सिलिंग लागतं याला? ऍग्रिकल्चर सिलिंग लागलं. ऍग्रिकल्चर सिलिंग मध्ये त्याच्यात आणखी तरतुदी, कुठल्या बागायत असेल ते एवढीच, जिरायत असेल ते एवढी, सीझनल असेल ते इतकी. मग हे जे रूल्स आहेत, कधी 54 एकर म्हणायचं आहे, कधी कमी म्हणायचं आहे, हे सर्व त्या जमिनीच्या कॅटेगरीवर अवलंबून असतं. आणि म्हणून टू फाइंड आउट द कॅपॅसिटी ऑफ द ट्रान्सफरर टू ट्रान्सफर अँड कॅपॅसिटी ऑफ द ट्रान्सफरी टू होल्ड, ह्या दोन्ही गोष्टी बघत असताना मग हे सिलिंग कायदे वगैरे सुद्धा ध्यानात घ्यावे लागतात. आणि त्या प्रत्येकाचं होल्डिंग किती आहे, मग हे होल्डिंग कुठं शोधायचं हो? याच्यासाठी एक सो फार दीज ऍग्रिकल्चरल लँड आर कन्सर्न, देर इज वन गुड ऍडव्हान्टेज की ज्याला खाते उतारा नावाचा एक उतारा असतो आपल्याकडे. मग क्लायंटला नेहमी खाते उतारा आणायला सांगायचं, मग तो 8 वेळा खाते उतारा आणला की ते एका रजिस्टरमध्ये त्या माणसाच्या नावानं त्या गावात जितक्या जमिनी असतील त्या सगळ्या एकत्र दिल्या जातात. आणि मग देणाऱ्याच्या नावानं किती आहेत आणि घेणाऱ्याच्या नावानं किती आहेत हे बघायचं, आणि मग त्याला ती जमीन विकता येते की नाही, घेता येते की नाही हे ठरवायचं. असं पुढे जावं लागतं. आणखी एक प्रॉब्लेम येतो, हे सोपं झालं. आपल्याकडे मध्यंतरी काही कायदे झाले त्यात एक असा होता की तुकडे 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 किती हो, हे ठीक आहे. आता तुम्ही आला इकडे ह्या इन्स्टिट्यूटकडे आणि रस्त्यात कुठेतरी ढोह असं पाणी डबक्यासारखं दिसलं, दररोज पीक येतं तिथे,
मिठाग्र म्हणतात त्याला. पण त्या तुमच्या आमच्या भागात तुम्ही एकदा जर गेला विदर्भामध्ये मराठवाड्यात नगर वगैरे मध्ये तर असलं पाणी तर नाहीच पण काही पिकतही नसतं. मग अशा वेळेला तुम्ही जेव्हा हे बघत असता की कुठल्या प्रकारची जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये काय काय रिस्ट्रिक्शन्स असू शकतात त्या रिस्ट्रिक्शन एकदा बघाव्या लागतात. मग रिस्ट्रिक्शन आणि टायटल जेव्हा येतात तर समजा कुणी टेनंट आहे, मग टेनंट असला तर जमीन विकता येत नाही. समजा हे आपला जो उतारा आहे मगाचा त्याच्यातच आपण म्हटलं की अमुक अमुक टेनंट आहे. मग अमुक जर टेनंट आहे टी आणि टेनंट, मग तो टेनंट असताना मालकाला जमीन विकायचा राईट नाही आणि टेनंटला विकायचा राईट नाही, मग ह्या जमिनीचं खरेदी विकत नाही होऊ शकणार. एक दुसरं, इथे आज त्या टेनंटचं नाव लिहून ठेवलं तुम्ही टी एन वगैरे. अरे बाबा, परंतु जरी तलाठ्याला माहीत नसेल तर आपण चौकशी केली पाहिजे की हा टेनंट परचेसर का नाही झाला. विदर्भाचा ऍक्ट थोडा वेगळा आहे, मराठवाड्याचा ऍक्ट थोडा वेगळा आहे, महाराष्ट्राचा ऍक्ट आणखी थोडा वेगळा आहे, पण बाय अँड लार्ज असं झालंय की एकदा टेनंट आला की जमीन जाईल पण टेनंट जाणार नाही. स्टेटस ऑफ इररिमूव्हेबिलिटी व्हॉट वी कॉल इट इन लॉ. इफ दिस इज सो नाउ दिस टेनंट इन मोस्ट ऑफ द केसेस बिकम्स परचेसर. समजा आमच्याकडे 32G लागला की ऑल दोज टेनंट्स हु वर इन पोजेशन ऑफ लँड ऑन 1457 आर डीम्ड टू हॅव परचेस द लँड एनकम्ब्रन्स फ्री. इट इज ड्युटी ऑफ द ALT एग्रीकल्चर लँड ट्रायब्युनल टू कंडक्ट द प्रोसिडिंग, नॉट ड्युटी ऑफ द टेनंट टू क्लेम प्रोसिडिंग. ड्युटी ऑफ द एग्रीकल्चर लँड ट्रायब्युनल टू कंडक्ट प्रोसिडिंग टू फिक्स द प्राइस अंडर 32G अँड टू गिव्ह हिम सर्टिफिकेट अंडर 32M. प्राइस किती? शेत साऱ्याच्या 20 ते 200 पट. शेतसारा असतो 1 रुपया 1.5 रुपया 1 एकराला आणि ही द्यायची असतात 12-15 वर्षात 20 वर्षात. असे हप्ते बांधून ते सर्टिफिकेट दिलं, मग ते 32M सर्टिफिकेट मागावं लागेल. व्हेरी दॅट सर्टिफिकेट आलं समजा ते सर्टिफिकेट आणि आता पुढे विचार करायचा आहे. मग या इतर हक्कात पुष्कळदा काय असतं माहितीये का, की या इथे त्या नाव लिहितात आणि हळूच कोपऱ्यात लिहिलेलं असतं नवीन शर्त शर्त हा शब्द आपण मराठीमध्ये टेन्युअर ह्या इंग्लिश शब्दासाठी वापरतोय. अँड टेन्युअर इज द नेचर ऑफ युअर राईट अगेन्स्ट स्टेट. ऑन व्हॉट टर्म्स अँड कंडिशन्स यू आर होल्डिंग अ लँड अगेन्स्ट द स्टेट, दॅट इज युअर टेन्युअर. मग टेन्युअर नवीन शर्त आणि जुनी शर्त हा काय प्रकार आहे? हा रेव्हेन्यू कोडमध्ये कुठे सापडत नाही पण रेव्हेन्यू ऑफिसर्स मात्र वापरतायत दनादन. तर हा ट्रॅडिशनली जरी सुरू झाला सोपा प्रकार, तरी रेव्हेन्यू कोडमध्ये ऑक्युपंट क्लास 1 क्लास 2 क्लास 3 हा जो भाग होता तो प्रॅक्टिकली इथं दाखवलाय. म्हणजे थोडक्यात नवीन शर्त म्हटलं की रिस्ट्रिक्टिव्ह टेन्युअर असतो, जुनी शर्त म्हटलं की रिस्ट्रिक्टिव्ह टेन्युअर नसतो. म्हणजे जेव्हा जेव्हा इतर हक्कामध्ये नवीन शर्त असं लिहिलेलं असेल तेव्हा तेव्हा त्या ओनरला प्रॉपर्टी परमिशन शिवाय ट्रान्सफर करता येणार नाही असा त्याचा अर्थ झाला. कलेक्टर्स परमिशन विल बी नेसेसरी, इन सम अदर केसेस सम अदर ऑफिसर्स परमिशन विल बी नेसेसरी. समजा आपण आता टेनंट वगैरे म्हटलं तर कलेक्टरची परमिशन लागेल, पण समजा कन्सॉलिडेशनचा ब्लॉक आहे, तुकडेबंदी एक कायदा होता, फार तुकडे होऊ नयेत म्हणून जमिनी एकत्र केल्या गेल्या आणि कन्सॉलिडेटेड ब्लॉक झाला. मग कन्सॉलिडेटेड ब्लॉक असेल तर तोडता येत नाही. तुमचं पार्टिशन जरी झालं असलं तरी विदाउट परमिशन यू कॅनॉट. मग त्या कन्सॉलिडेशन ऑफिसरकडे गेलं पाहिजे, कलेक्टरकडे गेलं पाहिजे, ती परमिशन आल्याशिवाय डिव्हिजन होणार नाही. एक भाग. दुसरा, जरी तुमचं टेन्युअर रिस्ट्रिक्टिव्ह असलं आणि परमिशन घ्यायची म्हटलं तरी सुद्धा पुष्कळदा, सपोज दिस लँड वॉज टेनंटेड लँड, यू परचेज द लँड एज अ टेनंट अँड नाव यू वॉन्ट टू सेल. Why you were made purchaser? The dealer was to be made owner. This was the object of the act. Ki jo koni raptoy, tyala nyay karayacha. Viknyasathi nahi.
मग आज विकायला का निघाला. सो विदाउट प्रायर परमिशन ऑफ द कलेक्टर यू कॅनॉट सेल, दिस इज द रिस्ट्रिक्शन. मग कलेक्टरकडे तुम्ही परमिशनसाठी गेला की मग त्यावेळेला ही नवीन शर्तीची रिस्ट्रिक्शन काढली जाईल आणि जुनी शर्त येईल, यू कॅन ट्रान्सफर इट विथ दॅट परमिशन. पण ही शर्त काढताना कन्वर्शन टॅक्स येऊ शकतो, देर कॅन बी कन्वर्शन अमाऊंट. किंवा शर्त बदलण्यासाठी काही रक्कम सरकारला देणं भाग असतं, मग ती रक्कम कधी कधी शेतसाराच्या पटीत असते तर कधी कधी मार्केट प्राईसच्या किमतीवर असते, अगदी 50% पर्यंत असते. आणि मग तशा पद्धतीनं किती रक्कम द्यावी लागणार आहे हे आपण शोधलं पाहिजे, ते लिहून दिलं पाहिजे आपल्या टायटल सर्टिफिकेट मध्ये की दिस वॉज टेनेंटेड लँड अँड देअरफॉर विदाउट परमिशन ऑफ द कलेक्टर ही कॅनॉट सेल, अँड इवन विथ परमिशन इवन इफ इट इज सोल्ड ऍट द टाइम ऑफ एन ए यू विल हॅव टू आस्क फॉर कन्वर्शन अँड यू विल हॅव टू पे द ऍडिशनल चार्जेस एटसेट्रा. हे जसं एक झालं, त्याचप्रमाणे दुसरी एक रिस्ट्रिक्शन आहे बघा आणि विदर्भात खूप आहे की पुष्कळदा लँड तुमच्याकडे आहे परंतु ही लँड जी होती ही काही कॅटेगरीजची आहे. समजा आदिवासी, मग आदिवासी मंडळींची लँड जर असेल तर ती त्यानं विकू नये, त्याला प्रोटेक्ट केलं पाहिजे, दिस इज द ऑब्जेक्ट ऑफ लॉ. मग असं ऑब्जेक्ट जर असलं, आता इवन ठाणे जिल्ह्यामध्ये अशा खूप लँड्स आहेत, नाशिकमध्ये खूप लँड्स आहेत आदिवासी वगैरे, ह्या लँड जर असतील तर विदाउट परमिशन ऑफ द प्रॉपर अथॉरिटी दीज लँड्स कॅनॉट बी सोल्ड. वन टू ऑल दीज रिस्ट्रिक्टिव्ह टेन्युअर्स दो सोल्ड विथ प्रॉपर अथॉरिटी वेन कन्वर्शन ऑफ यूजर इज देअर अगेन देर विल बी अ कन्वर्शन टॅक्स. एन ए टॅक्स वगैरे जो असेल त्यावेळेला 50% पर्यंत सुद्धा तुम्हाला मार्केट प्राईसच्या द्यावी लागेल, ते आपल्या टायटल सर्टिफिकेट मध्ये आपल्याला इंडिकेट करता आलं पाहिजे की दिस इज सो अँड सो रिस्ट्रिक्शन अँड दिस विल बी सब्जेक्ट टू दिस, दॅट इज अनदर थिंग. हे आपण सगळं करत असताना जेव्हा आपण पुढे असं बघतो की ही लँड इथपर्यंत ठीक आहे, टेनंट होता, अमुक होता, तमुक होता, पण मध्येच असं सापडतं वतन, आणि त्या वतनाचं मग कोण पाटील होता, कोण अमुक होता वगैरे असं जेव्हा व्हायला लागतं वतन्स अँड इनाम्स दीज आर टू अदर रिस्ट्रिक्टिव्ह टेन्युअर्स. तुमची ती जी नोट आहे त्याच्यामध्ये पुढे मी तुम्हाला दिलंय ते की स्पेशली सुद्धा तुम्ही ते वापरू शकाल की पूर्वी काय होतं व्हिलेज लेवलला बलुतेदार सिस्टम म्हणत असो आपण त्याला, आणि ह्या बलुतेदार सिस्टममध्ये अशी एक तरतूद होती, तुमचं मला वाटतं पेज नंबर 6 असेल, तर त्याच्यामध्ये ह्या ज्या त्या बलुतेदार सिस्टममध्ये 12 बलुते आपण म्हणायचो बघा, आणि मग ह्या सिस्टममध्ये काय करत असत की त्या बलुतेदारांना ते काम करण्याच्या बद्दल काही ठराविक लँड दिली जायची, त्या लँडला वतन लँड म्हटलं जायचं, आणि रेम्युनरेशन बाय वे ऑफ रेम्युनरेशन इन्कम ऑफ दिस लँड ही वॉज टू एन्जॉय. मग याच्याखाली 1858 एक ऍक्ट केला गेला, हेरिडिटरी ऑफिसेस ऍक्ट ऑफ 1858, आणि हेरिडिटरी ऑफिसेस ऍक्ट 1858 न गव्हर्नमेंटला ऑथॉरिटी दिली की गव्हर्नमेंट कॅन क्रिएट अँड ग्रांट वतन्स. मग समजा गव्हर्नमेंटनं एक वतन तयार केलं की व्हिलेजमध्ये एक पाटील असेल, हा पाटील तिथली लॉ अँड ऑर्डर बघेल, कुठे चोरी झाली रिपोर्ट करायचा आहे, मारामारी झाली रिपोर्ट करायचा आहे, व्हिलेज पोलीस पाटील. एक कुलकर्णी असेल तो आजच्या तलाट्याचं काम करत असे, व्हिलेज रेकॉर्डिंग वगैरे. मग यांना पगार दिला जायचा नाही, त्याच्याऐवजी काय केलं जायचं, एक सर्व नंबर 50 गिव्हन टू यू एज वतन अँड यू आर टू टेक बाय वे ऑफ रेम्युनरेशन द इन्कम ऑफ द प्रॉपर्टी, दिस वॉज कॉम्पेन्सेशन. सो इन वतन्स वतनदार वॉज गिव्हन सर्टन लँड बाय वे ऑफ रेम्युनरेशन फॉर द सर्व्हिसेस दॅट ही वॉज रेंडरिंग टू द स्टेट ऑर टू द सोसायटी. मग असे पाटील, कुलकर्णी,
देशमुख, सरदेशमुख असे वेगवेगळ्या प्रकारचे अशा वतन्स होते. यामध्ये दोन प्रकार होते. अंडर दॅट ऍक्ट ऑफ 1858 देर कुड बी टू टाइप्स ऑफ वतन्स, सुपेरियर व्हिलेज वतन्स, इन्फेरियर व्हिलेज वतन्स. मग पाटील, कुलकर्णी, देशपांडे, देशमुख वगैरे सुपेरियर झाले. महार वतन, मग अगदी काही ठिकाणी परीट वतन सुद्धा होती. अशी इन्फेरियर वतन्स होती की इन्फेरियर सर्व्हिसेस देणाऱ्यांच्यासाठी काही ठिकाणी गावामध्ये दौंडी देणे हे काम सुद्धा इन्फेरियर व्हिलेज वतन खाली यायचं. काही जमिनी दिलेल्या असायच्या. मग आता हे जेव्हा जेव्हा सम लँड वॉज असाइन्ड टू द ऑफिशिएटर बाय वे ऑफ रेम्युनरेशन फॉर रेंडरिंग सम सर्व्हिसेस टू द सोसायटी अँड स्टेट, दॅट वॉज नोन ॲज वतन. मे बी सुपेरियर, मे बी इन्फेरियर, हे चालत राहिलं. कुठपर्यंत? घटना येईपर्यंत. एकदा राज्य घटनेनं सांगितलं की आमच्याकडे लोकशाही आली आणि आता हेरिडिटरी कोणी राहणार नाही, पाटील नाही, कुलकर्णी कसे राहू शकतील, कारण आम्ही संस्थानिक्त घालवले. मग हेरिडिटरी ऑफिस जर चालणार नाही कॉन्स्टिट्यूशन मध्ये, मग यांचं काय करायचं? हा प्रश्न 1950 नंतर आला. मग 1950 पासून तर 62-63 सालापर्यंत वेगवेगळे कायदे पास केले गेले. पहिला होता त्या रेव्हेन्यू पटेल अबोल्युशन ऍक्ट ऑफ 1950. तिथपासून मग वेगळे वेगळे वतन अबोल्युशन ऍक्ट झाले आणि ह्या सर्व ऍक्ट्सनं सगळी वतनं अबोलिश झाली. आता वतन अबोलिश झाल्यानंतर टायटल संपलं. स्टेट हॅड रिझ्युम्ड द लँड. 7-12 मध्ये तुम्हाला एंट्री जी सापडते ती रिझ्युम्ड असं त्याला म्हणायला लागतं. म्हणजे आपण मगाशी जे म्हटलं की सुपेरियर टायटल ऑफ स्टेट इज ऑलवेज देअर इन द लँड, म्हणजे लँडनं फक्त परत घेतली, रिझ्युम. ही रिझ्युम केली, सरकारमध्ये व्हेज झाली. मग सरकारमध्ये व्हेज झाली, ऍक्ट प्रमाणे संपलं. उद्यापासून तुम्ही सर्व्हिसेस सुद्धा रेंडर करायच्या नाही, कारण अशा सर्व्हिसेस इथून पुढे नसणार आहेत. परंतु दुसरा एक प्रश्न आला की ही लँड सरकारनं घेतली, काय करणार आहात तुम्ही ह्या लँडचं? कोणाला तरी देणारच ना. मग ह्या माणसानं, याच्या फॅमिलीनं आणि याच्या पूर्वीच्या 10 पिढ्यानं 25 पिढ्यानं समाजाचं काम केलंय, मग त्यालाच परत दिलं तर काय होईल? आणि म्हणून मग एक सोशल अप्रोच ठेवून ह्या सर्व वतन अबोल्युशन ऍक्ट मध्ये अशी एक प्रोव्हिजन केली गेली की इन अप्रोप्रिएट केसेस इफ द वतनदार शेअर्स आर कॉम्पिटंट, इलिजिबल अँड अंडरटेक टू कल्टिवेट द लँड पर्सनली, देन लँड मे बी ग्रांटेड टू देम. मग याला आपण रिग्रांट असं म्हणतोय. बघा, ह्या सगळ्या लँड्स त्या वतन ऍक्ट खाली रिझ्युम झाल्या आणि रिझ्युम झाल्यानंतर रिग्रांट झाल्या. ह्या रिग्रांट झाल्या की परत इथं नवीन शर्त येते. बघा, इतर हक्कामध्ये जसं पूर्वी आपण मगाशी टेनंट वगैरेचं म्हटलं, रिस्ट्रिक्टिव्ह टेन्युअर, नवीन शर्त, तसं इथं सुद्धा नवीन शर्त लिहिलं जाणार. का? अरे बाबा, आम्ही तुझ्या सर्व्हिसेस लक्षात घेऊन तुझी सोय म्हणून दिली, याचे विक्री करण्यासाठी नाही, आणि कन्सेशन मध्ये दिली. विक्री जर करायची असेल कलेक्टरची परमिशन घ्या. परत त्यावेळेला जे काही परमिशन साठी कन्वर्शन टॅक्स वगैरे लागतील ते सगळे अमाऊंट भरा आणि मगच विक्री करा. आणि मग मगाशी आपण म्हटलं तसं काही केसेसमध्ये 50% सुद्धा रक्कम भरणं भाग असतं, ते आपल्याला शोधता आलं पाहिजे की वतन लँड जर असेल तर एवढी एवढी रक्कम याला भरावी लागेल, अशा अशा ऑर्डर झाल्या पाहिजेत. एक दुसरं, मी दोन शब्द वापरलेत बघा, वतन आणि इनाम. जरी दोन्ही शब्द आपण जवळपास सारख्या अर्थानं वापरत असलो तरी दोन्हींच्या मध्ये फार मोठा फरक आहे, वकील आणि वकिलाच्या कारकुना एवढा. आणि त्याचं कारण असं की वतनदार्स वेअर सम पीपल रेंडरिंग सर्व्हिसेस, सो वतन्स वेअर बाय वे ऑफ रेम्युनरेशन, बाय वे ऑफ एक मोबदला म्हणून होता. वाईल इनाम्स आर डिफरंट थिंग. मग इनामामध्ये दीज आर पर्सनल रिवॉर्ड्स, इनाम्स वेअर पर्सनल रिवॉर्ड्स. मग पर्सनल रिवॉर्ड्स मध्ये अगदी कालपर्यंत चालू असतं बघा की काश्मीरच्या बॉर्डरवरती अमुक सैनिकानं फार चांगलं काम केलं, 10 एकर जमीन त्याला इनाम म्हणून दिले. अमुक यांनी पेशवांना फार चांगली मदत केली म्हणून अमुक गावच इनाम दिलं. हा काय प्रकार होता? जमीन दिली इनाम हे मला कळलं,
गाव कसं काय येईना, त्या गावातल्या लोकांचं काय? आणि मग इथं फार टेक्निकल पॉइंट होता बघा, आणि तो तुम्ही फार बारकाईनं बघायचं की अमुक गाव इनाम दिलं, मग त्या गावातले सात बारा तर सगळे प्रत्येकाच्या नावानं आहेत, ते तसेच राहिले. इनाम काय दिलं? शेतसारा. मग त्या गावाचा ज्याला वसूल म्हणतात रेव्हेन्यू कलेक्शन, ऑल दॅट रेव्हेन्यू कलेक्शन वॉज टू गो टू द इनामदार बाय वे ऑफ इनाम. म्हणजेच मग इनाम दोन प्रकारचे झाले, कुड बी इनाम ऑफ द लँड कॉर्पस ऑर इनाम ऑफ द रेव्हेन्यू कलेक्शन. आयदर कॉर्पस ऑर कलेक्शन वॉज टू गो टू द इनामदार. मग त्याचा राईट कशा प्रकारचा होता हे आपल्याला शोधलं पाहिजे, तो तसा लिहिला पाहिजे. एक दुसरं, 1950 नंतर ते 1962 काळामध्ये वन आफ्टर अदर, इन्फेरियर व्हिलेज वतन ऍक्ट ऑफ 1962 वॉज द लास्ट, वन आफ्टर अदर सर्व वतन एबोलिश झाले. आपण बघितलं इनामाचं काय, जी कुठली अशी जुनी इनाम होती ती अबॉलिश झाली, परंतु आजही काही इनाम अस्तित्वात असू शकतात, ती सगळी अबॉलिश झाली असं समजायचं नाही. कुठली अस्तित्वात असतील, समजा शिर्डीच्या साईबाबांची 500 एकर जमीन आहे, त्यातली गव्हर्नमेंटने इनाम दिलेली असेल, मग आजही ती जमीन, किंवा आमचा एखादा चांगला वॉरियर आहे त्यानं चांगलं काम केलेलं आहे, किंवा एखादा गरीब मनुष्य फार चांगलं काम करतोय आणि सरकारनं त्याला काही मदत केली, हे इनामाच्या स्वरूपात असू शकतं. मग ह्या प्रत्येक ठिकाणी टायटल रिस्ट्रिक्टिव्ह आहे, आणि मग हे रिस्ट्रिक्टिव्ह टायटल जर पास केलं जात असेल तर विदाउट परमिशन ऑफ द कलेक्टर इट कॅनॉट बी पास्ड. म्हणजेच मग वतन आहे की इनाम आहे हा फरक करा. इनाम असेल तर पर्सनल इनाम आहे किंवा देवस्थान इनाम आहे, बाकीची कुठली ट्रस्ट वगैरे आहेत हे बघा. आणि ह्या वतन इनामच्या बरोबरच चालणारी आणखी एक गोष्ट असते की पब्लिक ट्रस्ट, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट 1950 किंवा आणखी कुठला कायदा लागेल, परंतु पब्लिक ट्रस्ट मध्ये व्हॉट एव्हर द प्रॉपर्टीज द ट्रस्ट होल्ड्स, दीज प्रॉपर्टीज आर फॉर द बेनिफिट ऑफ द बेनिफिशियरीज अंडर द ट्रस्ट ऑर फॉर अटेनमेंट ऑफ द ऑब्जेक्ट्स अंडर द ट्रस्ट. मग असं असल्यामुळे इथे परमिशनला आता कलेक्टर नाही येत. मग मगाशी आपण जे म्हटलं त्या त्या ऍक्टमध्ये वेगळी प्रोव्हिजन असेल, मग आता चॅरिटी कमिशनरकडे जा. बरं, दोज आर नॉट दॅट चॅरिटेबल. तिथे सुद्धा कमिशनर चॅरिटी कमिशनर जरी असला तरी परमिशन मिळवणं काय सोपं नसतं. मग त्या चॅरिटी कमिशनरकडे जाऊन त्यांचे ऑब्जेक्ट दाखवून त्या चार नमुन्यात बसून तशी परमिशन आलेली आहे की नाही हे बघितल्याशिवाय हे होणार नाही. मध्यंतरी मला एक ओपिनियन देण्याचा प्रश्न आला आणि त्याच्यावरती एक टीव्हीचा प्रोग्रामही झाला होता. ते साऊथमधलं जे मंदिर होतं त्या मंदिरातल्या 10 खोल्या उघडल्या गेल्या, काही लाख कोटी रुपयांची प्रॉपर्टी होती, एक खोली अजून उघडायची. आणि म्हणणं असं की ह्या बाकीच्या खोल्यात किरकोळ गोष्टी होत्या, सोनं चांदी वगैरे हिरे वगैरे तिथे आहेत. आणि याचं टायटल कसं बघायचं आहे हाही प्रश्न आहे. मग असे जेव्हा प्रश्न येतील तेव्हा देवाचं काम आहे म्हणून कशाला ताणायचं असं नाही, उलट रिस्क तिथं जास्त आहे. कारण काय की पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आला आणि पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली आय कॅन बी निग्लिजंट इन माय ओन केस, आय एम एंटायटल टू, आय विल सफर फॉर दॅट, बट आय कॅनॉट बी निग्लिजंट इन माय रिप्रेझेंटेटिव्ह कॅपॅसिटी. इफ आय एम अ ट्रस्टी, ट्रस्टी कॅनॉट बी निग्लिजंट, अँड इफ ही इज निग्लिजंट he will be holding himself responsible and you also will not get a perfect title. Mala kay maiti tacha negligence hai? No, you must be cognizant of every fact and must take sufficient care you are purchaser of a trust property. Asa asliamule ithe tumchi duty double jali ani tya paddhatine te bagat bagat tumhala pudha java lagel. Asa tumhi jat astana ya tenures vagare sagla bagat gela ki shevti ek prashna asa yeto की हे टायटल वगैरे आपण बघितले, तरी टायटल कोर्टामध्ये जेव्हा प्रूव्ह करायचे असतात ती कशी प्रूव्ह होतात किंवा ती डॉक्युमेंट कशी दाखवायची, तर एव्हिडन्स ऍक्ट खाली दोन भाग आहेत बघा.
proving the document and proving the contents of a document are two different things. Practically, asa manta yel ki magashi mi jasa sangitlo ki ba 7-12 cha utara dakhavla sahi shikya jay notary cha nahi chalaycha to shikka taladatas paije kiwa malvadatas paije itparyant thik aahe because it is authenticated copy certified copy पण समजा आम्हाला खरेदीखत दाखवायचं कसं दाखवणार हो आपला रूल आहे बेस्ट इव्हिडन्स रूल मग बेस्ट इव्हिडन्स रूल जर असेल आणि समजा आमच्या त्या प्रतिवादीनं दाव्यामध्ये एक सेल डीडची फोटोकॉपी आणली इथं एक फार गंमत आहे काही काही शब्दप्रयोग कसे तयार होतात आम्ही भाषा विषयात शिकतो की काही पत्ताच नसतो का तयार झाला सुरुवातीला एक झेरॉक्स नावाच्या कंपनीनं कॉपिंग मशीन आणलं आणि आता झेरॉक्स कंपनी बंद झाली तरी कॉपी जी येते त्याला आम्ही झेरॉक्स कॉपी म्हणतो प्रॅक्टिकल जसं हे इथं आपलं हे आहे ना नवी शर्त जुनी शर्त अशी सामाजिक भाषा तयार होते मग समजा अशी झेरॉक्स कॉपी आणली सेल लीडची आणि टाकली चांगला वकील असं विचारेल की म्हणजे विरुद्ध बाजूचा क्रॉसमध्ये का हे तुमचं खरेदीखत काय हो अशी कॉपी टाकली हो आणि जेव्हा विचारायचं असतं तेव्हा पोटात जाऊन विचारावं लागतं नुसतं ओठात कोणीच फसत नसतं आणि म्हणून मग ही कॉपी तुमच्या सेल लीडची हो कधी काढली कालच काढली ओरिजिनल कुठे आहे ना घरी इथंच थांबायचं पुढं जायचं नाही मग आर्ग्युमेंटच्या वेळेला काढायचं की This document is not admissible because even original is available. Best evidence rule says produce original. आणि जर तुम्हाला म्हणायचं असेल की मला ओरिजिनल आणता येत नाही का अटॅच झालंय पुरात वाहून गेलंय घर जळालं होतं काय झालं असेल When you have given that justification म्हणजे जर तुम्ही ह्या माणसाचे वकील असला तर ही तुमची जबाबदारी आता की मी कॉपी का दाखल करतोय ही कॉपी दाखल करण्याच्या मागे माझं असं काम कारण आहे की ओरिजिनल अमुक कारणाने येत नाही आहे हलवता येत नाही दाखवता येत नाही वगैरे असं असेल त्याच वेळेला हे डॉक्युमेंट वाचलं जाईल अदरवाईज वाचलं जाणार नाही हे आपल्याला बघावं लागेल असं बघत बघत जेव्हा तुम्ही पुढे जाता तर आता जास्त वेळ घेतला मी थोडा पण परंतु त्याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा आपल्याला महत्वाचा असा घ्यायचा आहे आणि तो शेवटचा मुद्दा तुमच्या यंगस्टर्ससाठी खूप महत्वाचं आहे की आता ते टेनंट लँडलॉर्ड हे संपत आले हो आता बिल्डर की एक स्कीम पूर्ण केली की शेकडो कोटी अगदी आदर्श त्यातल्या दोन चार केसेस मी बघतोय मग हे का झालं तर याच्या पाठीमागे फार महत्वाची गोष्ट आता हा एक महत्वाचा टॉपिक आहे की साधारणपणे असं लक्षात आलं की आता इथून पुढे शहरामध्ये मी माझा प्लॉट घेईन माझं घर बांधेन माझा माझा राहीन ही कल्पना अवघड झाली भले भल्यांच्या देखील कुवतीत हे आता नाही की माझा प्लॉट आणि माझं बांधकाम मी वेगळं करेल म्हणून मग आम्ही लोकांनी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेला असं घडलं की कोणीतरी एखादा जाणकार माणूस त्यावेळेला त्याला बिल्डर नाही म्हणायचे की तो माणूस पुढे यायचा तो करायचा एक सोसायटी मग 4-5 acres जमीन घ्यायचा मग त्याच्यात 1200 feet चौरस फुटाचे प्लॉट 3600 feet प्लॉट वगैरे असे नाहीतर मग काय होत आहे की टाऊन प्लॅनिंग नावाचा भाग येतो म्हणजे आता जो महत्वाचा टॉपिक मी म्हटलं तो अशा अर्थानं आहे की अर्बन प्रॉपर्टीज आतापर्यंत आपण रुरल प्रॉपर्टीज मध्ये होतो अर्बन प्रॉपर्टीज मध्ये काही चेंज ऑफ लॉज होत आहेत इन दीज अर्बन एरियाज सोसायटीज मग सोसायटी का हो मग 100 feet प्लॉट का नाही होत इथे एक अडचण आहे देर इज अ थिंग नोन एज टीपी टाउन प्लॅनिंग अँड इन टाउन प्लॅनिंग देर आर व्हेरियस थिंग्स दॅट डेन्सिटी ऑफ द पीपल पर एकर हाऊ मेनी पीपल शॅल बी देअर पर हेक्टर हाऊ मेनी पीपल शॅल बी देअर हाऊ मेनी टेनमेंट शॅल बी देअर हाऊ ड्रेनेज कॅन बी प्रोव्हाइडेड
how water supply can be provided, and so on. Therefore, from town planning point of view, freehold plot and plots in society are different things. Freehold, जेव्हा शब्द येतो याचा अर्थ असा की तो प्लॉट ते एकट्या माणसाचा आहे, सोसायटी वगैरे काही नाही. पण मग याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये वेगळी वेगळी डिक्लेरेशन असतात. समजा फ्रीहोल्ड असेल कुठे नाशिकमध्ये आहात का, 5 गुंठाज 54,000 सम स्क्वेअर फीट, म्हणजे 5,000 स्क्वेअर फूट झाला तो. मग तुम्हाला जर 3600 किंवा 2400 प्लॉट करायचा असला, 1200 प्लॉट करायचा असला, फ्रीहोल्ड नाही होणार, सब डिव्हिजन नॉट अलाउड. मग सोसायटी करा. मग सोसायटी केली की सोसायटीमध्ये 1200, 2400, 3600 अलाउड झालं. अशा पद्धतीने तुम्ही सोसायटी. पण मग प्रश्न असा आला की सोसायटीनं मेंबर नंबर 1, 2, 3, 4, 20 अलॉट केले प्लॉट, सेल्डीड मात्र सगळ्यांचे एक होईल सोसायटीच्या नावानं, आणि तुम्ही मेंबर झाला. मग सोसायटीमध्ये काय मतदान होईल, काय होईल, असं झालं. म्हणजेच आता ड्युअल ओनरशिप झाली. वन सुपेरियर टायटल इज विथ द सोसायटी. आणि ड्युअल कशासाठी हो, मेंबर म्हणून आहात तिथपर्यंत ठीक आहे, पण एक महत्वाची गोष्ट ध्यानात घ्या की हा प्लॉट मला अलॉट केल्यानंतर याच्यावरती मी बांधकाम केलं. कोणी केलं? मी केलं, त्या मेंबरनं केलं, सोसायटीने नाही बांधला. आता मग ब्रिक बाय ब्रिक व्हेन ही वॉज कन्स्ट्रक्टिंग, ही वॉज इन्व्हेस्टिंग हिज मनी. मग टायटल टू द बिल्डिंग कोणाकडे आहे? मेंबरकडे आलं. आणि म्हणून मी सुरुवातीला ड्युअल टायटल असं म्हटलं की अशा टाईपची ओनरशिप तिथं तयार झाली. मग आता सोसायटीतला जर प्लॉट किंवा त्याच्यावरचा बंगला एखादा मनुष्य विकत असेल तर त्याचं टायटल सर्टिफाय करताना हे बघावं लागेल, मग सोसायटीची परमिशन आहे की नाही. मग तिथेही तो चेअरमन असतो. तो कुठला चेअरमन म्हटलं की मग ते सगळं सुरू झालेलं असतं. मग त्या परमिशन नीट आहेत की नाहीत हे बघावं लागेल, आणि मगच तुम्हाला पुढे जाता येईल. मग हे कळत गेला तर सोसायटीचे दिवस संपले. मी म्हटलं की आमच्या काळात होत ते, आता सोसायटी करायला परवडत नाही. मग 1963 एक ऍक्ट आला बघा, महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट्स ऍक्ट 1963, त्याला आपण प्रॅक्टिकली ओनरशिप फ्लॅट्स असं म्हणतो. ओनरशिप फ्लॅट काय प्रकारे ओनरशिप फ्लॅट, इथे नॉर्मली आपला रूल ऑफ ओनरशिप जो आहे ज्युरिस्प्रुडन्स मधला, की समजा माझा एक प्लॉट आहे आणि उद्या ह्या ग्रस्ताच्या डोक्यात आलं की याला धडा शिकवायचा. मग यांनी काय केलं, माझ्या इकडचा प्लॉट घेतला, इकडचा प्लॉट घेतला आणि वरनं अशी बिल्डिंग बांधली मी मध्ये, का नाही चालणार? कारण सांगा ना. प्रश्न असा येईल, इजमेंट नाही त्याच्यापेक्षा मोठा. आपण असं म्हणतो, इफ आय ओन द सरफेस आय ओन द ब्लॉक ऑफ द एअर ऑल्सो, दो फ्री पॅसेज फॉर बर्ड्स, एरोप्लेन्स एक्सेट्रा वुड बी देअर, परंतु ओनरशिप व्हर्टिकल आहे, खाली सुद्धा खालनही बोगदा नाही काढता येणार. एवढंच की मला खोदायचा राईट आहे, सगळं काही करायचं राईट आहे, वीर खोदा, पाणी लागलं नशीब, आणि चुकून तिथे लोखंड लागलं दुर्दैव. बिकॉज रेव्हेन्यू कोड अगेन टेल्स यू ऑल द माइन्स अँड मायनर्स आर वेस्टिंग इन द स्टेट, दे आर प्रॉपर्टीज ऑफ द स्टेट, यू आर नॉट एंटायटल टू टच ऑल्सो. पाणी लागलं घरी घेऊन जा, रॉकेल लागलं हात लावायचं नाही. बिकॉज माइन्स अँड मायनर्स, मायनर मायनर्स, मेजर मायनर्स एटसेट्रा, अशा पद्धतीने टायटल बघावं लागेल. आता या ओनरशिप मध्ये आणखी एक प्रॉब्लेम आला की हॉरिझॉन्टल ओनरशिप तयार केली आपण. पॉइंट होता जो रिस्पॉन्स बनला की ओनरशिप अनलिमिटेड स्टॅटा बिलो अँड अनलिमिटेड स्टॅटा एअर ब्लॉक अबोव द प्लॉट इज ओनरशिप. टू दिस अन एक्सेप्शन वॉज क्रिएटेड बाय द ऍक्ट ऑफ 1963. आणि ऍक्ट ऑफ 1963 ने असं सांगितलं की इथून पुढे असं करता येईल,
की एका प्लॉटवर वेगळ्या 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 वेगळी अशी घरं बांधायची, ज्याला आम्ही फ्लॅट म्हणतो, आणि हा फ्लॅट तुमच्या मालकीचा. मग हॉरिझॉन्टल ओनरशिप होईल की नाही, आता खालच्या मजल्यावर एकाचा, वरच्या मजल्यावर एकाचा, हे पॉसिबल झालं. यासाठी काय करायचं आहे? मी यासाठी असं केलं की त्या प्रत्येक फ्लॅटवाला वेगळा आणि सगळ्या फ्लॅटवाल्यांची मिळून एक सोसायटी, आणि सोसायटीच्या नावाने प्लॉट आणि बिल्डिंग केलं. किंवा आणखी एक महत्वाचा मुद्दा ध्यानात घ्या की माझ्या फ्लॅटच्या भिंती माझ्या, पिलर्स आणि बीमचं काय? सर्वांच्या. मी जर म्हटलं माझा पिलर काढायचा किंवा माझा बीम काढायचा, नाही चाललं. म्हणजे इथे परत आता ड्युअल ओनरशिप आली, आणि ह्या ड्युअल ओनरशिप खाली ईच पर्सन शाल हॅव लिमिटेड राईट, आणि शेवटी कन्व्हेन्स होईल सोसायटीच्या नावानं. पण ही आपण अशी कंडिशन गृहित धरतोय की आम्ही 11-12 लोक ऑर्डनरी प्रुडंट पीपल आहोत, हा सापडत नाही बरं सोसायटीमध्ये कुठं. आणि एवढे चांगले की एकत्र आलो, समंजसपणानं प्लॉट घेतला, समंजसपणानं कॉन्ट्रीब्युशन केलं, कॉन्ट्रॅक्टर शोधला, आमचं आम्ही बांधलं, हे असं होईल. पण आम्ही असे नसतो. मग तो माझ्या तिसरा एक येतो आणि तो काय म्हणतो, मी बिल्डर. हा रोल ध्यानात घ्यायचा होता. मग हा बिल्डर कोण? तर लँड असते एक्सची. आता एक्सची लँड आजच जर त्याने स्वतःच्या नावावर घेतली तर आज त्याला स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल. बरं, स्टॅम्प ड्युटी आजकाल एवढी महाग आहे की भरायला परवडत नाही. आणि उद्या समजा बिल्डिंग बांधली, परत सोसायटीच्या नावाने ट्रान्सफर करताना स्टॅम्प ड्युटी भरायला लागेल. मग हा बिल्डर हुशारी करतो. तो काय करतो की तुमची जमीन आहे ना, होय, मग तुमच्याकडनं डेव्हलपमेंट अग्रीमेंट, यू गॉट इट, डेव्हलपमेंट अग्रीमेंट करून घेतलं, इरिव्होकेबल पॉवर पेटंट. माझ्याकडे एक क्लायंट असा आला बिल्डर, साहेब काही काळजी करायचं कारण नाही का, आपल्याकडे इरिव्होकेबल पॉवर आहे. अरे पण तो मेला ना, तरी सुद्धा इरिव्होकेबल. हाऊ एव्हर इरिव्होकेबल पॉवर मे बी, दॅट पॉवर विच द ओरिजिनल ऑथर ऑर ग्रँटर डज नॉट ऑर कॅनॉट हॅव, यू कॅनॉट एक्झरसाइज. उद्या तो इन्सॉल्वंट झाला, उद्या त्याला कुठलाही एक मेंटली डिस्टर्ब झाला, ज्या क्षणाला त्याची कॅपॅसिटी जाईल त्या क्षणाला तुमची कॅपॅसिटी गेली पॉवर पेटंटची. पण डेव्हलपमेंट अग्रीमेंट, आणि मग डेव्हलपमेंट अग्रीमेंटमध्ये काय लिहिलेलं असतं की मी असा असे फ्लॅट बांधतोय, मग ह्या फ्लॅटच्या अशा अशा किमती असतील, एवढा एरिया असेल प्रत्येक फ्लॅटचा, आणि तुम्हाला फ्लॅट नंबर 10 दिला, दुसऱ्या मजल्यावरचा, तिसऱ्या मजल्यावरचा, असं डेव्हलपमेंट अग्रीमेंट कायद्याने सांगितलं, रजिस्टर करा, रजिस्टर केलं. आता हे अग्रीमेंट झाल्यानंतर तुम्हाला फ्लॅट दिला, मग हे हा फ्लॅट तुमच्या ताब्यात आल्यानंतर तुम्हाला विकायचा असेल, आता टायटल बघायचं. मग ह्या टायटलमध्ये प्लॉट कोणाच्या मालकीचा आहे, तिथं FSI किती आहे, हा प्रकार माहिती आहे की नाही, FSI वगैरे. हा FSI आहे, ॲज यू राईटली सेड, फ्लोअर स्पेस इंडेक्स. त्याच्यानंतर सायमल्टेनियसली दुसरा टाउन प्लॅनिंग मधला राईट येतो, तो म्हणजे प्लिंथ प्लॉट रेशो, FAR वगैरे ज्याला आपण म्हणतो की नाही. म्हणजे थोडक्यात असा की आता आपल्याला टाउन प्लॅनिंगमध्ये, पूर्वी तुम्हाला कडे कदाचित माहीत असेल, विदर्भात तर खूप जोरात असायचं आमच्या मराठवाड्यात वगैरे, की भिंतीला भिंत एक इंच सुद्धा सोडायचा नाही, ही आमची जागा. आता टाउन प्लॅनिंगमध्ये आपण तसं म्हणत नाही, आपण टाउन प्लॅनिंगमध्ये असं म्हणतो की तुमचा FSI 1, फ्लोअर स्पेस इंडेक्स 1, म्हणजे जर तुमचा प्लॉट 1000 फुटाचा असेल तर तुम्हाला बांधकाम 1000 फूट करता येईल, पण सगळा प्लॉट नाही बांधता येणार. मग ह्या साईडनं 10 फूट सोडा, इकडनं 10 फूट सोडा, इकडनं 10 फूट सोडा, हा मेन रोड आहे का 15 फूट सोडा, हा झाला प्लिंथ. आणि मग ह्या प्लिंथवर FSI 1 आहे का, हो, मग खालचा मजला, वरचा मजला, वरचा मजला, 3 मजले करून FSI 1 झाला वगैरे. अशा पद्धतीनं मग इथे FSI किती आहे बघावं लागेल, मग ह्या FSI मध्ये प्लिंथ किती आहे बघावं लागेल, वेदर प्लिंथ इज प्रॉपर, वेदर FSI इज प्रॉपर आर नॉट. आणि आजकाल आणखी वाईट झालंय की तुम्ही आणखी दृष्टी असला, मगाशी जसं
आपण त्या झेडपीच्या लँडचं बघितलं की सगळा पाझर तालवाच पळवला गेला. असं समजा कुठेतरी नॉन बिल्डेबल लँड आहे आणि ही नॉन बिल्डेबल लँड समजा एक इट इज रिझर्वेशन फॉर पार्किंग. मग पार्किंग कोणी करायचं की माझं खाजगी नाही म्युन्सिपाल्टीनं करायचं आणि म्युन्सिपाल्टीकडे सगळं काय असतं फक्त ही दृष्टी नसते पार्क वगैरे करण्याची. मग का नाही करत पैसे नाही आमच्याकडे. मग अशा वेळेला हा बिल्डर परत मध्ये येतो. हा मनुष्य फार असा त्याच्याकडे हिकमत असते. मग तो मध्ये आला की तो सांगतो की म्युन्सिपाल्टीला तुम्ही फक्त एक काम करा ह्या प्लॉटचा जो FSI आहे ना हा मला दुसरीकडे वापरायला द्या. एवढा दिला की मी तुम्हाला ही जागा फुकट देतो बघा. मग ती जागा म्युन्सिपाल्टीला फुकट मिळाली आणि त्याच्यावरचा FSI तुमच्या खिशात आला. हा कुठं टाकणार? हा ह्या प्लॉटवर टाकणार. आणि मग तीनच मजले बांधता येत होते त्याच्याऐवजी 6 मजले बांधता आले. इथे एक धोका वकील म्हणून आणि कदाचित सिनियर वकिलांना सुद्धा आज ब्रेन टीजर. सिनियर वकिलांना ब्रेन टीजर एवढ्यासाठी सपोज देर वॉज सम TDR अलाउड टू बी कन्स्ट्रक्टेड बाय युअर क्लायंट कन्स्ट्रक्टेड सोल्ड आणि उद्या एखादा बॉम्ब त्या बिल्डिंगवर पडला. अगदीच आपण नॅचरली कधी संपेल एवढी वर्ष नाही थांबलो समजा आणि ती बिल्डिंग पडली परत बांधायची किती? FSI वॉज प्राईस दॅट TDR वॉज प्राईस दॅट यू एन्जॉइड. मग आता त्या जमिनीचं टेन्युअर कायमचं बदलेल का हा जो प्रश्न शिल्लक आहे हा त्या ऍक्टमध्ये कुठे सॉल्व्ह झालेला नाही. हा प्रश्न तुमच्या पिढीला सॉल्व्ह करण्यासाठी कोर्टात छान केसेस येतील त्यावेळेला लक्षात ठेवायचं. एक दुसरं हा FSI TDR वगैरे होत असताना आणखी एक गोष्ट झाली. समजा सोसायटी करायची आणि ओनरशिप फ्लॅट ऍक्ट प्रमाणे फ्लॅट ट्रान्सफर करायची. सोसायटी म्हणलं की 10 लोक लागतातच हो, त्याच्या आत सोसायटी होत नाही म्हणजे 10 टेनमेंट व्हायला पाहिजेत. शक्यतो आपण 11 म्हणतो मार्जिन ऑफ एरर 1 आणि मग याच्यापेक्षा कमी प्लॉट असला तर. मग टाउन प्लॅनिंग मध्ये दुसरा एक रिस्ट्रिक्शन आहे. जसं FSI किंवा प्लिंथचं रिस्ट्रिक्शन आहे असंच टेनमेंट नंबरचं रिस्ट्रिक्शन आहे की प्रत्येक प्लॉटमध्ये टेनमेंट किती बांधता येतील. तर नॉर्मली साधारणपणे तुम्हाला FSI 1 टेनमेंट पर एकर 40 हा रूल झाला तुमचा. म्हणजे साधारणपणे 1000 चौरस फुटाला एक टेनमेंट आलं. मग माझा प्लॉट जर 6000 फुटाचाच असेल तर मला 6 टेनमेंट बांधता येतील. मग 6 टेनमेंट जर झाली तर सोसायटी नाही होत, मग काय करायचं? आणि शहरातली गरज तर आहे हाऊसिंगची. मग याच्यातून आणखी एक तडजोड निघाली. सो ओनरशिप फ्लॅट्स ऍक्ट 1963 वॉज देअर. दॅट वॉज देअर टिल 71. इन 71 अनदर ऍक्ट वॉज पास्ड दॅट वॉज महाराष्ट्र अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट ऑफ 1971. आणि मग अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट मध्ये अशी एक तरतूद आली की सोसायटीची गरज नाही. अरे पण मग हे बाकीचे जे राईट कसे डिफाईन करायचे? म्हणून मग अपार्टमेंटमध्ये एक डिक्लरेशन ऑफ अपार्टमेंट असतं. ह्या डिक्लरेशन ऑफ अपार्टमेंटमध्ये एक अशी स्कीम द्यावी. त्या स्कीममध्ये असं लिहिलेलं असतं की देअर शॅल बी 6 अपार्टमेंट्स देअर फॉर ईच ओनर शॅल हॅव 16% ओनरशिप. आमक्याला 20% देऊन टाकले वगैरे. मग ह्या अपार्टमेंटचा साईज अशा असतील, एरिया इतका असेल, सिच्युएशन ह्या मजल्यावर त्या मजल्यावर वगैरे असेल. हे सगळं डिफाईन करणारं एक डॉक्युमेंट प्रथम रजिस्टर झालं आणि याच्याप्रमाणे पुढची डॉक्युमेंट. मग शेवटचं सेलडीड नाही होणार. मगाशी जसं आपण ओनरशिप फ्लॅट ऍक्टमध्ये सेलडीड झालं सोसायटीच्या नावानं, असं इथं नाही होणार. इथं काय होईल? डीड ऑफ अपार्टमेंट. डिक्लेरेशन ऑफ अपार्टमेंट झालं, आता डीड ऑफ अपार्टमेंट. आणि त्या डीड ऑफ अपार्टमेंटमध्ये अपार्टमेंट बांधणारा माणूस डायरेक्ट तुमच्या नावाने सेलडीड रजिस्टर करून टाकेल. सो ईच डीड ऑफ अपार्टमेंट इज ड्युली रजिस्टर्ड. सो वेदर दॅट इज रजिस्टर्ड आर नॉट विल हॅव टू बी सीन. किंवा मग आता एन्क्वायरी अशी येईल की ओनरशिप फ्लॅट आहे की अपार्टमेंट आहे. अपार्टमेंट असलं तर डिक्लेरेशन ऑफ अपार्टमेंट आहे का? पुढचं डीड ऑफ अपार्टमेंट आहे का वगैरे.
आणखी एक याच्यामध्ये जो धोका असतो तो असा की अपार्टमेंट्स किंवा ओनरशिप फ्लॅट्स ही बांधली जात असताना मगाशी आपण जसं म्हटलं की ओनर स्वतः करत नाही, देन दॅट बिल्डर इज देअर. हा बिल्डर जो असतो हा ऑन बिहाफ ऑफ ओनर्स काही गोष्टी करत असतो. मग ह्या केल्यानंतर कितपत ओनरवर बंधनकारक आहेत ह्या बघाव्या लागतात. बिल्डरने केलेल्या कमिटमेंट्स ओनरवर बंधनकारक नसतील. आणि आपला जर कायद्यातला रूल आहे की नेमो डॅट कोड नॉन हॅबिट, वन हू डज नॉट हॅव कॅनॉट गिव्ह. उद्या मी ताजमहल तुम्हाला विकत दिला आणि तुम्हीच घेतला तर आनंद आहे, कारण ज्याच्याकडे नाही तो देऊ शकत नाही. आय कॅनॉट पास ग्रेटर अँड बेटर टायटल दॅन व्हॉट माय सेल्फ हॅव, अँड देअरफॉर द टायटल व्हेरिफिकेशन विल हॅव टू गो टू द रूट्स अगेन. मग ह्या बिल्डरचं टायटल बघत असताना त्याला कधी आपण डेव्हलपर म्हणतो, कधी आपण त्याला कॉन्ट्रॅक्टर म्हणतो. पण कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर आणि बिल्डरमध्ये फरक आहे. कॉन्ट्रॅक्टर हा कॉन्ट्रॅक्च्युअल अंडरटेकिंगवर आहे, त्याच्या पलीकडे त्याची लायबिलिटी नाही, म्हणजे तुमच्या वतीनं तो बांधत असतो. जेव्हा डेव्हलपर येतो किंवा बिल्डर येतो तेव्हा समजा तुमच्या प्लॉटवर तुम्ही डेव्हलपमेंट अग्रीमेंट लिहून दिलं आणि तो मनुष्य बिल्डिंग बांधतो, टायटल टू बिल्डिंग इज डेव्हलपर. टायटल टू बिल्डिंग इज नॉट विथ द ओनर बिकॉज इट इज डेव्हलपर्स मनी. मग उद्या समजा असं घडलं की ही बिल्डिंग बांधली जात असताना निम्मी झाली आणि पडली आणि तिथे काही डेथ्स वगैरे झाले, मगच आपल्याकडे येतं ना, नीट चाललं तोपर्यंत कोणीच येत नाही आपल्याकडे. मग असं जर झालं तर मग लायबिलिटी कुणाची? डिफेक्टिव्ह मटेरियल वापरलं वगैरे, आता ओनर म्हणजे माझा काही संबंध नाही, तो डेव्हलपर आणि ते बघा, कारण डेव्हलपर त्याची बिल्डिंग बांधतोय ही माझ्या वतीनं बांधत नाही. देअरफॉर दिस इज अ बेसिक डिफरन्स बिटवीन डेव्हलपर अँड अ कॉन्ट्रॅक्टर. अशी बिल्डिंग जेव्हा होते आणि ही बिल्डिंग आता ट्रान्सफर करायची असते तेव्हा मग आता काय झालं की लँडचं टायटल आहे ओनरकडे, बिल्डिंगचं टायटल आहे बिल्डर किंवा डेव्हलपरकडे, आणि म्हणून आता जेव्हा कन्व्हेन्स होईल, हा कन्व्हेन्स होत असताना तुम्ही त्या ओनरला कराल ट्रान्सफरार, याला को ट्रान्सफरी तरी करा, ट्रान्सफरार तरी करा किंवा कन्सेंडिंग पार्टी तरी करा, कन्फर्मिंग पार्टी तरी करा, पण तो आलाच पाहिजे. म्हणजेच थोडक्यात ओनर, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, प्रमोटर, जो काही तो स्वतःला म्हणत असेल, ह्या सर्वांचं मिळून सेलडीड एकदा व्हावं लागेल आणि मगच ते टायटल पास झालेलं असेल. आणि असं जेव्हा होतं तेव्हा मग त्या टायटलप्रमाणे तुमचे राईट ठरवायला लागतात. आता हे सगळं जेव्हा आपण बघतोय तेव्हा एक प्रॅक्टिकल मुद्दा असा आला की मलाच ती केस चालवायचा एकदा योग आला की ओनरचं आणि बिल्डरचं अग्रीमेंट झालं. अग्रीमेंट झाल्यानंतर पुढे जागेचे भाव एकदम बदलले. बरं, शहरात काय जागेचे भाव रात्री किती होता हे सकाळी विचारावं लागतं, इतके फास्ट बदलत असतात. मग हा भाव बदलल्यानंतर ओनर बदलला, त्यानं सांगितलं मला तुला द्यायचं नाही, यानं स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा लावला. हा दावा चालेल की नाही हा प्रश्न आहे. आता तुम्हाला स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट मध्ये असं शिकवलं जातं की व्हेन स्पेसिफिक परफॉर्मन्स, व्हेन कॉम्पेन्सेशन इन टर्म्स ऑफ मनी इज नॉट सफिशियंट, when compensation in terms of money is not sufficient, then only specific performance. Performance in specie. The very thing that you contracted for, you shall get. Ke hi ek maji rin tumhi ghetli aahe ani vikaychi mi tumhala lihun dilo ani ata det nahi. Ek to aise ka baba ho ja bazarat kiti kimmat asti evdi ghevun tak nahi pan hi amuk amuk engineering aahe mahatma gandhi cha hatat hoti. ठीक आहे, मग स्पेसिफिक व्हॅल्यू अँड देअरफॉर स्पेसिफिक परफॉर्मन्स हे ठीक आहे. पण हा बिल्डर कोण हो? हा बिल्डर की जो फार प्रेमानं सगळ्यांना बोलावतो, सगळ्यांना फ्लॅट विकतो, तुमची स्वप्न रंगवतो आणि एकदा सगळे पैसे कलेक्ट करून झाले की त्या बिल्डिंगकडे परत फिरकत नाही. ही डज नॉट हॅव एनी लीगल ऑर प्रॅक्टिकल इंटरेस्ट इन द प्रॉपर्टी. His only objective is to construct, sell and earn. Commercial transaction only.
मग सोपी गोष्ट वाय स्पेसिफिक परफॉर्मन्स, तू असं मान ना बाबा की मी एवढा एवढा खर्च करणार होतो, एवढा एवढा सेल होणार होता आणि हा माझा प्रॉफिट राहणार होता, हा प्रॉफिट माझा गेला, ठीक आहे तेवढा माग. देअरफॉर इन केस ऑफ ओनरशिप फ्लॅट्स ऍक्ट दॅट इज दॅट कोलते पाटील केस, देअर कॅनॉट बी स्पेसिफिक परफॉर्मन्स. इन दॅट केस यू कॅन हॅव ओनली मनी क्लेम अँड यू कॅन क्लेम द मनी ओनली. म्हणजेच मग आता जर आपले उद्या परचेसर्स वगैरे गुंतायचे आणि त्यांना सिक्युरिटी पाहिजे, तर मग स्पेसिफिक परफॉर्मन्स नाही झाला तर तुमची पोझिशन काय? आणि म्हणून करता मग अशी गरज असते की जेव्हा बुकिंग अग्रीमेंट केलं जातं ना, म्हणजे हा आपला आता आजचा शेवटचा पॉईंट आला, बुकिंग अग्रीमेंट. व्हॉट इज दॅट बुकिंग अग्रीमेंट? की अजून सेल डीड नाही झालं, तो प्रमोटर किंवा डेव्हलपर बिल्डर आज तुमच्याशी अग्रीमेंट करतोय, बिल्डिंग अजून व्हायची, सगळं हवेतच आहे, आणि त्याच्यामध्ये तो लिहितोय की इतके पर्सेंट आज द्यायचे, तितके पर्सेंट आज द्यायचे वगैरे वगैरे, ह्या ओनरशिप फ्लॅट ऍक्ट मध्ये शेड्यूल दिले तुम्हाला 16% आता मग इतके नंतर इतके नंतर असे पैसे द्या आणि अशी अशी बिल्डिंग इतक्या दिवसात कम्प्लीट होईल आणि मग तुमच्या ताब्यात देऊ, अशा टाईपचं अग्रीमेंट आज केलं जातं. हे अग्रीमेंटला आपण बुकिंग अग्रीमेंट म्हणतो. मग जिथे जिथे हा पॉईंट येईल की जर स्पेसिफिक परफॉर्मन्स नसेल आणि समजा फ्लॅट घेणारा किंवा शॉप घेणारा मनुष्य तुमचा क्लायंट आहे, तर तुम्ही म्हणाल इथं स्पेसिफिक परफॉर्मन्स राईट नाही आहे, मग आपल्याला एक्स्ट्रा सिक्युरिटी पाहिजे. काय? व्हेरी दॅट ओनर, लेट हिम कन्फर्म दिस अग्रीमेंट. बुकिंग अग्रीमेंटला ओनरला कन्फर्मिंग पार्टी करा, आणि ओनर जर कन्फर्मिंग पार्टी झाला तर मग बिल्डरला जरी कमर्शियल इंटरेस्ट आहे म्हणून त्याला राईट नाही आहे, तरी तुमचा इंटरेस्ट राहण्यासाठी आहे. बरं, कधीतरी थेट 40-50 मध्ये फ्लॅट बघतोय हो माणूस, तिथपर्यंत फ्लॅटच होता, आणि मग जर एवढ्या त्रासाने ही प्रॉपर्टी घेतो तर ही बदलण्यासाठी नाही घेत, त्याचं घरगुल त्याला उभं करायचं आहे, दुसरी मिळणार नाहीये, स्पेसिफिक परफॉर्मन्स चालेल. आणि म्हणून करता तुमचा क्लायंट जर परचेसर असला तर नेहमी हे बघितलं पाहिजे की त्या अग्रीमेंटला ट्रू ओनर इज ऑल्सो ए कन्फर्मिंग पार्टी, कन्सेंटिंग पार्टी, अँड देन ओनली यू आर गो अहेड. आता याला जोडून एक पॉईंट येतो, मग अशी आपण जो बघितला की पॉवर ऑफ अटर्नी आणि इरेव्होकेबल पॉवर ऑफ अटर्नी. व्हेन एव्हर पॉवर ऑफ अटर्नी इज टेकन अँड दॅट डेव्हलपर ऑर प्रमोटर इज सायनिंग फॉर अँड ऑन बिहाफ ऑफ ओनर, ट्रू. परंतु मगाशी आपण म्हटलं तसं, सो लॉंग ओनर हॅज कॅपॅसिटी, सो लॉंग ओनर हिमसेल्फ इज कॉम्पिटंट, टिल देन ओनली द अटर्नी कॅन साईन अँड कॅन हॅव एनी लिगल इफेक्ट. द मोमेंट ओनर लूजेस हिज कॅपॅसिटी, ऑटोमॅटिकली इवन इरेव्होकेबल पॉवर ऑफ अटर्नी स्टँड्स इप्सो फॅक्टो रिव्होक्ड, अँड देअरफॉर व्हॅलिडिटी अँड कंटिन्युअन्स ऑफ पॉवर विल हॅव ऑल्सो टू बी सीन. And after seeing all this, when you are certifying title, then take one more care to see. Samjha evdya sagya goshti baghitlya, he 25-30 act lagle tyachyamadhye. Ani mag kuthe tari char goshti asya sapadtayet ki jara yachyamadhye nahi mhanta yenar ki he perfect ahe manun. Mag title certificate need not be unrestricted, title certificate need not be unqualified. There can be qualified title certificate, there can be restrictive title certificate, there can be conditional title certificate. आणि मग आपल्या टायटल सर्टिफिकेटमध्ये आपल्याला असं म्हणायचं राईट आहे की इथे मला ह्या ह्या गोष्टी कमी दिसत आहेत, यासाठी असं असं तरी करावं किंवा हा धोका कायमचा राहील, एवढं तुम्ही एकदा इंडिकेट केलं आणि मग त्याच्यात काही सापडलं तर तुमचा दोष नाही. आणि म्हणून मी आपल्या नेहमी असं म्हणतो की जेव्हा परफेक्ट टायटल देता आलं त्या दिवशी बहुतेक सगळे कायदे नीटपणानं वकिलाला समजले. तर आजचा आपला उद्देश असा होता की उद्या सिनियर झाल्यानंतर ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला, जे आम्ही लोक सध्या करतो, कमी कामात जास्त पैसे मिळवणे हे जे काम असतं त्या कामात जायचं आहे, पण तो जिथे जिथे नफा जास्त गेन जास्त तिथे तिथे रिस्क जास्त अशी असल्यामुळं मोस्ट रिस्की काम हे तुम्ही करायला घेता, आणि म्हणून जास्तीत जास्त काळजीपूर्वक झालं पाहिजे, असं ते तुमच्या हातून हो अशा तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमच्या वेळेचा अपव्यय झाला नसावा असं गृहित धरून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन आमच्या प्रशिक्षणार्थींना आपण केलं. आपण इथं आलात पुण्यावरून आज सतत गाडीने प्रवास करत या वयात सुद्धा आपण एका तरुणाला लाजवेल अशा स्वरूपामध्ये आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.